म्हणजे एक पुरुष टू बाई होणं हम्म. म्हणजे 3 तासाचा प्रवास आहे. दिगंबर पवार आणि एक आता तू लावणी वगैरे पण करतोस, पण सुरुवात याची कशी झाली? फर्स्ट टाइम मी जो केला होता परफॉर्मन्स तो कुरुक्षेत्रमधला जाहो चाहे दिल्ली मुंबई आग्रा अच्छा. हे सॉन्ग मी साडी नेसून केलेलं. पण मग जेव्हा तू ते केलं होतंस त्यावेळेला म्हणजे घरच्यांचा किंवा शाळेत असं काही अपोस्ट वगैरे आला की अरे तू मुलगा आहेस कसं काय? मुळात माझ्या घरच्यांना ते की मी केलंय हेच माहिती नव्हतं. तो फक्त फरक मला शाळेत हे झाला की हेटर्स तयार झाले, याच्यासोबत नाही राहायचं, हा मुलीसारखा राहतो, हा मुलींसारखा परफॉर्मन्स करतो, डान्स करतो. खूप त्रास झाला, रडायचो मी एकट्यात बसून. माझ्या जीवनामध्ये एकदा तरी मी लावणी परफॉर्मन्स करणार हे माझ्या डोक्यात होतं, पण कधी कुठे हे अजिबात नव्हतं माहिती. मी गावाला गेलो आणि माझ्या मम्मीला ती माहिती पडली बॅग ती असा हा डान्स करतोय. मम्मीने अख्खी अशी उचलली आणि अशी पेटवून दिली होती. बालगंधर्व आर्ट अवॉर्ड. तो अवॉर्ड भेटल्यानंतर मला जीवन गौरव भेटल्यासारखं झालं. इवन चल दादरलाच मी गेलो, माझं तिथं गेल्यानंतर असं नसतं वा किती भारी पॅन्ट आहे, नाही बाप रे कसली भारी साडी आहे. तू नोकरी वगैरे पण करतोस की फक्त फुल टाइम लावणी वगैरे? नाही, मी नोकरी पण करतो. मी ॲज अ सिनियर सिव्हिल सुपरवायझर आहे. आजकालच्या मुली डायरेक्ट पदर काय काढताय, तिकडे काय खोचताय, धिंगाणा काय घालतायत. म्हणजे एक लावणीला कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही. लावणी म्हणजे नवरस, ढोलकी, तुंतणे आणि पेटी यांचा एक एकत्रित बांधला गेलेले म्हणजे लावणी. अच्छा. लावणीत नजाकत, एक नजाकत आणि अश्लीलता याच्यात एक थिक लाईन आहे. ती ज्याला कळली त्याने लावणी केली. नमस्कार मंडळी, मी मितेश आंगणे स्वागत करतोय आपल्या मराठी पॉडकास्टमध्ये ज्याचं नाव आहे कलाकर्मी. मंडळी, लावणी हा एक केवळ नृत्य प्रकार नसून तो आपल्या महाराष्ट्राच्या मातीचा सुगंध आहे, आपल्या संस्कृतीचा गंध आहे आणि इतकंच नव्हे तर कलाकाराच्या हृदयातला ठसठशीत असा एक ठेका आहे. तर आज आपल्याला एक असा कलाकर्मी लाभलेला आहे जो आपलं ऑफिसचं काम, आपला संसार आणि रंगमंचावरचं तेज यांचं अनोखं असं त्रिकाल जग जपतो. पुरुष असून लावणीच्या झुलत्या तालात रसिकांच्या मनात जागा निर्माण करणारा हा कलाकर्मी आपल्यासोबत त्याच्या प्रवासाच्या रंगीत गोष्टी, संघर्ष आणि त्याचबरोबर त्याचं कलेशी असलेले घट्ट नातं आज तो आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर भेटूया एका अशा कलाकर्मीला ज्याचं नाव ऐकताच तबलाई थबकतो. दिगंबर चंद्रकांत पवार, नमस्कार. नमस्कार. यार तू खरंच खूप सुंदर दिसतोय, पहिली गोष्ट म्हणजे. थँक्यू सो मच. थँक्यू. खरंच म्हणजे मला ना बालगंधर्वांची आठवण आली आणि खरंच एवढं सौंदर्य तू किती वेळ लागला आणि कसं काय, म्हणजे मला प्रश्नांकडे वळायचं पण त्या अगोदर मला याचं सौंदर्याचं जाणून घ्यायचं की एक्झॅक्टली किती वेळ लागला असेल तुला साधारण या सगळ्या तयार करायला आणि तयार व्हायला. म्हणजे मला साधारणतः 3 तास लागतात. ओके. पूर्ण म्हणजे एक पुरुष टू बाई होणं म्हणजे 3 तासाचा प्रवास आहे. अरे बापरे. कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या बारकाईने आपल्याला कराव्या लागतात आणि तिथे कुठेही पुरुषीपणा दिसला नाही पाहिजे. कारण आजकाल फक्त म्हणजे बोलतात ना की खूप छोट्या छोट्या गोष्टी बघितल्या जातात, त्याच्यामुळे कुठे आपल्याला जास्त असं भडक, बरोबर, तडक अशा गोष्टी नाही करायच्या. करेक्ट. म्हणून एकदम छोट्या छोट्या गोष्टींनाच खूप वेळ लागतो, त्यामुळे 3 तास लागतात. ग्रेट. म्हणजे ते दागिने कानातले आणि ते नथ वगैरे खरंच हॅट्स ऑफ आहे. आपण येऊयात त्या गोष्टींकडे, पण सुरुवात आधी मला करायची की दिगंबर पवार आणि एक आता तू लावणी वगैरे पण करतोस, पण सुरुवात याची कशी झाली? मुळात तुझं बालपण मला जाणून घ्यायला आवडेल आणि या गोष्टीची आवड निर्माण कशी काय झाली आणि कसा होता एकंदरीत तो प्रवास तुझा? हा प्रवास खरंच खूप खडतर होता. ते मी का म्हणेन असं, मी म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतला आणि
गावाकडची ट्रिपिकल मराठी फॅमिली. हम्म. त्याच्यात कुठे म्हणजे एका पुरुषाने स्त्रीची वेशभूषा करून काम करणं म्हणजे त्याला सपोर्ट करणं नाही आहे. बरोबर. कारण खूप वेगळ्या विचाराची लोक असतात. त्यांचं म्हणणं असं नसतं की तू ती गोष्ट करू नको. हम्म. त्यांचं म्हणणं असं असतं की तू सक्सेसफुल हो, त्याच्यानंतर या गोष्टी कर. पण एक कलाकाराला तो आपला एक केंद्रबिंदू दिसत असतो, तिकडे आपल्याला जायचंच असतं. करेक्ट. तर ते कुठेतरी मनात होतं. लावणी कशी रुजली म्हणशील तर आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमुळे. हम्म. जसं की आपल्या गावाकडे एवढ्या काय टी व्ही वगैरे नव्हत्या. हम्म. माझ्या लहानपणी मी जसं मधु कांबी, सुरेखा पुणेकर आणि मेघा घाडगे, अजून भरपूर अशा आहेत लावणी सम्राज्ञी, यांना बघत किंवा मराठी पिक्चरमध्ये लावणी लागल्यानंतर जे काय अट्रॅक्शन असायचं हम्म. की लावणी, त्या गोष्टीला मी बघत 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 इकडे वळालो. म्हणजे की प्रॉपर असं वळालोच नाही आहे मी, की आधी त्या गोष्टी आत्मसात केल्या की लावणी कशी असते, काय असते, आणि त्याच्यानंतर मग तो प्रवास चालू झाला. पण मग शाळेत असताना म्हणजे तुला तेव्हा तू असं ठरवलं होतंस का की तेव्हापासूनच तुला लावणी याच्याबद्दल अट्रॅक्शन होतं की नाही आधी डान्स वगैरे आणि मग नाही, तसं काही? म्हणजे मुळात तर हे डान्स क्लास असतात हे बरोबर. माहिती नव्हतं. हां. कारण मी एक छोट्या गावातून आलो, तुला बोललो आधीच मी. ओके. हां. त्याच्यामुळे तिकडे डान्स क्लास असतात हेच नव्हतं माहिती. अच्छा. आणि डान्स फक्त लावणीच असतो हे अच्छा. माहिती होतं. ओके. आणि एक हिंदी पिक्चरमध्ये जे असतात ते क्लासिकल, ते पण नावं नव्हती माहिती की करतात हे माहिती होतं. हम्म. पण लावणी बघितल्यानंतर असं व्हायचं की नाही नाही, हा फॉर्म आपल्याला यायला हवा. हम्म. म्हणून मग ते बघत बघत मी करत गेलो. शाळेत बोलशील तर त्यावेळेस काय असं एवढं फॉर्च्युनिटी वगैरे नव्हत्या की तू कर, आम्ही आहोत, असं नव्हतं. गॅदरिंग असायचं, ते पण कोणत्याही गाण्यावर करा ते तुम्ही. हम्म. आणि तेव्हा काय कोरिओग्राफर वगैरे ह्या गोष्टी कधीच नव्हत्या. हम्म. त्याच्यामुळे मी ते लावणी करायचा प्रयत्न केला होता, पण तो सक्सेसफुल नाही झाला. कारण अटायर पण हवं ना आपल्याकडे. बरोबर. हम्म. म्हणून मी फर्स्ट टाइम मी जो केला होता परफॉर्मन्स, तो कुरुक्षेत्रमधला जाहो चाहे दिल्ली मुंबई आग्रा, अच्छा. हे सॉन्ग मी साडी नेसून केलेलं शाळेमध्ये फर्स्ट टाइम 9वी मध्ये. अच्छा. हा, आणि तिथून तो काय प्रवास चालू झाला माझा. पण मग जेव्हा तू ते केलं होतंस त्यावेळेला म्हणजे घरच्यांचा किंवा शाळेत असं काही अपोस्ट वगैरे आला की अरे तू मुलगा आहेस कसं काय? मुळात माझ्या घरच्यांना ते की मी केलंय हेच माहिती नव्हतं. अच्छा. कारण त्यावेळेस काय असं फोटोज किंवा व्हिडिओज कोणी Videos काढणार वगैरे हे नव्हते. नव्हतं Correct, की हा. पटकन हे त्यांच्या माझ्या घरापर्यंत पोहोचेल. आणि एक मुळात मी एक काम केलं होतं की ते माझं नाव नव्हतं सांगितलं. अच्छा. मला करायचं होतं फक्त, आणि नाव नव्हतं सांगायचं, तर मी ते केलं होतं. आणि तो फक्त फरक मला शाळेत हे झाला की हेटर्स तयार झाले. अच्छा. म्हणजे थोडंसं वाईट बोलणं, चिडवणं, मामू, ह्या गोष्टी बऱ्याचशा माझ्या त्या शाळेमध्येच आल्या मला. मग खेळायला जाताना वगैरे कोणी असं फ्रेंडली नाही बोलायचं मला, थोडंसं तुटक, याच्यासोबत नाही राहायचं, हा मुलीसारखा राहतो, हा मुलींसारखा परफॉर्मन्स करतो, डान्स करतो. तर ह्या गोष्टी झाल्या आधी माझ्यासोबत. पण मग या सगळ्यातून जाताना म्हणजे तू तुझ्यातली जी कला होती तू ओळखलं होतंस की ही कला आहे की तुला फक्त आवड आहे आणि तुला करायचं आहे, बाकी तुला दुर्लक्ष करायचं इतर लोकांकडे, ही समज तेव्हा होती तुझ्यामध्ये की नाही? एवढी समज आपल्यात त्यावेळेस नव्हती. मला कसं झालेलं की त्यावेळेस यार म्हणजे हे लोक का मला असं बोलतायत हे वाटायचं. मी फक्त डान्स तर केलाय जो मला आवडतो. आणि त्यावेळेस असं पण नव्हतं की यार कोणीतरी मला समजावून सांगेल बरोबर कोणत्या गोष्टी किंवा काय. सगळी लोक एका साईडला होते. म्हणजे थोडक्यात असं बोलायला गेलं तर मी उलट्या दिशेने वाहत होतो. अच्छा. कारण समाज जे मी केलंय किंवा करतोय हे कधीच एक्सेप्ट नव्हतं आणि करतही नव्हते. तर मी खूप असा विचार केला की आता काय करूया आपण, सोडूया का किंवा करत राहायचं का, असं विचार केला.
पण परत म्हटलं आधी शाळेचं, घरचे पण बोलायचे शाळा शिक, कारण घरच्यांना हे काही गोष्टी माहितीच नव्हत्या. त्याच्यामुळे मग मी फक्त शाळेकडे लक्ष केलं, शाळा शिकलो मी. डिप्रेशन वगैरे पण भरपूर त्या सगळ्या गोष्टीमुळे कधी परिणाम असे डोक्यावर झाले असेल की यार मला नाही करायचं, सोडून द्यायचं आहे मला एक क्षेत्र? बापरे, ही तर गोष्ट नाही सांगू शकत, एवढ्या डिप्रेशनमध्ये गेलतो मी. बापरे. म्हणजे लिटरली तू विचार करू शकतोस का, एका मुलाला कोणीच बोलत नाहीये, एक मित्र नाही आहेत, आणि ज्यावेळेस तू खेळायला जाशील त्यावेळेस तुला म्हणजे तेवढं क्लोजली नाहीत बोलत. हे पण मी खूप अनुभवलंय. डिप्रेशन म्हणजे हा एक शब्द नव्हता माहिती आपल्याला, पण असं होतं की डोक्याला ताप झालाय नुसता, ह्या गोष्टी असायच्या. म्हणजे मी काय असं चुकीचं केलंय जेणेकरून लोक मला बोलतायत. म्हणजे की असं पण नाही कोणाला समजून सांगत मी कलाकार आहे किंवा ह्या गोष्टी पण म्हणजे समजच नव्हती ना. तर खूप त्रास झाला, रडायचो मी एकट्यात बसून, पण घरच्यांना काय सांगणार. आणि घरच्यांचं किंवा आपल्या पॅरेंट्सचं असं होतं की आपण जर कोणाला सांगितलं घरी की मला असं असं बोलतोय, तूच काहीतरी केलं असशील. हे म्हणजे गावाकडे होतं, ह्या गोष्टी होतात, अजूनही होतात. कारण आपल्या मुलाला दाबून ठेवणं किंवा व्यवस्थित ठेवणं हे पालकांची जिम्मेदारी असते. तर त्यांना असं वाटायचं की तू जर त्याच्याकडे नसता गेला तर तो काय तुला बोलला नसता. त्याच्यामुळे मी घरच्यांनाही काय सांगत नव्हतो. म्हणजे माझ्या जीवनात मी जो काय 7-8 वर्षाचा जो काय काळ होता तो मी अगदीच डिप्रेशनमध्ये काढलाय. बापरे. जो कोणाला न सांगता. म्हणजे इवन भाऊ वगैरे पण एवढे क्लोज नव्हते आणि नसतातही गावाकडे. आता इथे आपलं म्हणजे जेनजी बॉईज बघितलेस तर तू एकदम क्लोज असं नाहीये, कारण तेवढी रिस्पेक्ट असायची मोठ्या भावाची. अच्छा. तेवढ्या रिस्पेक्ट असायची, त्याच्यामुळे आपण त्यांना घाबरायचो, ह्या गोष्टी व्हायच्या. पण मग असं तुला रिअलाइज कधी झालं की, कारण की बघ कसं असतं की आपल्या घरातले आपल्याला जो ॲक्सेप्ट करतात की जे आपण करतोय किंवा आपली आवडती कला काय आहे ती, हे तेव्हाच ॲक्सेप्ट करतात जेव्हा आपण स्वतःला ते ॲक्सेप्ट करतो कलेसोबत, आणि ही माझी कला आहे आणि मला याला पुढे घेऊन जायचं आहे. हे तुला कधी रिअलाइज झालं की माझी कला हीच आहे आणि मी यालाच पुढे घेऊन जाणार आहे? तुला सांगू, मी स्वतःची कला मी नंतर ॲक्सेप्ट केली. मी आधी घरच्यांना ॲक्सेप्ट करायला लावली. माझ्यासोबत उलटं घडलंय. अच्छा. म्हणजे मला फक्त एवढं होतं की माझ्या जीवनामध्ये एकदा तरी मी लावणी परफॉर्मन्स करणार, जो चांगल्या स्टेजवरती असेल, हे माझ्या डोक्यात होतं. पण कधी कुठे हे अजिबात नव्हतं माहिती. मी जसं म्हणजे लावणीला सुरुवात केली, म्हणजे बोलशील तर मी घरामध्ये लावणा डान्स करायचो. पण त्यावेळेस कोणी सांगायला नव्हतं की तू चुकतोयस किंवा काय. हे आरशामध्ये बघून एक्सप्रेशन्स देणं, ह्या खूप साऱ्या गोष्टी मी स्वतःहून केलेल्या आहेत. पण जसं मी स्वतःला ओळखणं बोलतोय ना, मी नव्हतं ओळखलं. जसं टिकटॉक आलं, टिकटॉकच्या टाईमला मी फर्स्ट टाईम लावणीचा व्हिडिओ टाकला होता, एक्सप्रेशन्सचा. त्यावेळेस एक मुलगी पण व्हायरल होती, तिच्या ऑपोजिट मला ठेवलं आणि सांगितलं होतं की ह्या मुलीपेक्षाही हा मुलगा खूप सुंदर करतोय. तेव्हापासून म्हटलं नाही, आता आपण लावणीच टाकायची टिकटॉकवरती. अच्छा. तेव्हापासून मी टाकलं, पण तरी पण एक्सेप्ट नव्हतं. का तर लोक, अरे हा काय बोलेल, तो काय बोलेल, म्हणजे तेवढा माझ्याकडे मॅच्युअरपणा नव्हता. नंतर मी जसं मी ते करत गेलो, व्हायरल होत गेलो, लोकांपर्यंत पोहोचत गेलो, मग नंतर लोक सजेस्ट करायला लागली की तू गेटअपवरती कर. पण माझं अजिबात धाडस नव्हतं ह्या गोष्टीत की मी ह्या गोष्टी करेन. जसं करोना आला, करोनामध्ये पूर्ण बंद झालं. मला एक शो आला होता, तो पण कॅन्सल झाला. मग माझ्या मम्मीला मी एकदा समजून सांगितलं की म्हटलं बघ, आपण ज्यावेळेस करतो आपली कामं त्यावेळेस आपण कमवतो, आपण खातो. बरोबर. 4 लोक नाहीत आपल्याला पोसायला येत. आता ज्यावेळेस करोना आला होता त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्वतःसाठी केल्या, कोणी आपल्याला द्यायला आलं नाही.
तर मग मी जे करतोय ते मला करू दे, मी काय वाईट नाही करत आहे. तेव्हा तिला ते पटलं आणि मग मी स्वतःला एक्सेप्ट केलं. Good. ही अशी गोष्ट घडली. म्हणजे लोक आधी स्वतः एक्सेप्ट करतात आणि मग- घरच्यांना समजून सांगतात. मी आधी घरच्यांना समजून सांगितलं आणि मग स्वतः एक्सेप्ट केलं. नाही, कारण की घरातले जर आपल्या तयार असतील तर मग आपल्याला दुनियेची काय फिकर की Yes. कोण काय विचार करेल आपल्याला त्याच्याबद्दल. हा, माझा तोच एक मोटिव्ह होता की माझे घरचे तयार व्हायला पाहिजेत, बरोबर. कारण घरच्यांच्या सपोर्टाशिवाय काहीच नाहीये. आणि अजून पण माझ्या घरचे बोलतात, स्वतःहून बोलतात की आम्ही याला कधी सपोर्ट नाही करत होतो, तरी स्वतःच्या जिद्दीवरती ह्याने कमवलं. पण मला असं वाटतं की जर घरचे सपोर्ट करतात ना, त्यावेळेस माणूस जिद्दीला पेटून नाही करत. माझं स्वतःचं ओपिनियन आहे हे. Correct. त्यावेळेस माणसाला असं वाटतं आहे, अरे घरच्याचा सपोर्ट आहे, आता काय टेन्शन आहे, निवांत आहे. पण ज्यावेळेस तुला सपोर्ट कोणी करत नसेल, त्यावेळेस माणूस अजून जास्त जिद्दीला पेटून करतो की मला करून दाखवायचंय. बरोबर. ती जिद्द असली पाहिजे मुळात येस. तर त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला खरं वाटतं की मी जास्त पुढे गेलो आणि माझ्या घरच्यांनी पण ते नंतर एक्सेप्ट केलं. आता खूप म्हणजे एवढा सपोर्ट करतात हम्म. की मी कुठेही जरी जायचं झालं तर पूर्वतयारी आधी त्यांची असते. पण मग आता म्हणजे शाळेत तुझा तो पहिला परफॉर्मन्स होता, तेव्हा एक्सेप्टन्स नव्हतं आणि त्या कलेचीही आपल्याला तितकी फारशी अशी माहिती नव्हती, पण एक आवड आहे म्हणून ती जपत होतास. मग नंतर घरच्यांना कन्व्हिन्स केलं, त्यांनाही पटलं. मग तुझा सगळ्यात पहिला तुला आलेला शो कुठला? सगळ्यात पहिला आलेला शो होता लोकमत सखीमनचा होता. ओके. पण तो मगाशी बोलल्यासारखं तो कॅन्सल झाला, तो कोरोनामुळे. ओके. एक सॉरी तुला इंटरप्ट करतो, थोडा एक मला क्वेश्चन त्याच्यामध्ये अजून एक ॲडअप करायचं होतं की सगळ्यात तुला मिळालेला पहिला शो आणि त्याच्यासोबत म्हणजे तू आता जसं की लावणी करण्यासाठी साडी, घुंगरू, कानातले नथ ह्या सगळ्या गोष्टी लागतात, पण मग त्याची सगळी जमवाजमव तू कशी केलीस आणि मग त्याच्यासाठी लागणारा पैसा मग कसं काय, ते सगळं कसं काय मॅनेज केलं आणि मग तू कसं काय जिद्दीने सगळ्या गोष्टी करायला घेतल्यात? सगळ्यात पहिल्यांदा मी एकदा प्रयत्न केला होता. 2010 साली फर्स्ट माझा प्रयत्न की लावणी करायची आहे. त्यावेळेस मी 5,000ची बॅग तयार केली होती, म्हणजे साडी, ज्वेलरी, विग सगळं. आणि मी एकदा परफॉर्मन्स पण केला, मुंबईमध्येच केला तो, पण तेवढा मी म्हणजे तयार होऊ शकलो नाही व्यवस्थित, कारण नॉलेज नव्हतं. आणि जसं शोला वगैरे गेलो ना, मी गावी गेलो होतो ती बॅग घेऊन. ही खूप माझ्यासाठी म्हणजे असं खंजीर खुपसल्यासारखी गोष्ट आहे ती, की मी गावाला गेलो आणि माझ्या मम्मीला ती माहिती पडली बॅग, ती असा हा डान्स करतोय. मम्मीने अख्खी अशी उचलली आणि अशी पेटवून दिली होती. बापरे. आणि मला ते असं झालं होतं, पण मी नव्हतो बोलू शकत काय त्यावेळेस. मग त्यावेळेसपासून मी थोडंसं लावणीपासून लांब झालो. त्यांचं म्हणणं होतं की तू काहीतरी ग्रो कर किंवा शिक आणि नंतर हे कर. पण माझी एक धडपड चालू होती. मी खूप मेहनतीने ती बॅग घेतली होती. मला वाटतं मी काय बोलतात कॅन्टीनमध्ये कब्बशा वगैरे धुवून एक्स्ट्रा काम करून ते मी बॅग जमवली होती. आणि 2010चे 5,000 म्हणजे बट ऑब्वियस ना त्यावेळेला, म्हणजे खूपच होतं ते. आणि त्यावेळेस सांगायला पण कोणी नव्हतं. खूप धडपड केली, म्हणजे नथ माहिती नव्हती कुठून घ्यायची किंवा ज्वेलरी कुठून घ्यायची माहिती नव्हती, साडी कशी घ्यायची माहिती नव्हती. खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या, ते लोक कोणी सांगत नव्हतं. साडी नेसणं वगैरे त्यावेळेला नाही, त्यावेळेस पण मी शिवणच घेतलेली. मला वाटतं दादरमधून मी फर्स्ट साडी घेतली होती. ते रेडीमेड मिळतात. अच्छा. पण त्यावेळेस एवढं नॉलेज नव्हतं की कोणती साडी घ्यावी, कोणची चॉईस करावी. पण मी घेतली होती फर्स्ट. माझ्या जीवावरती सगळं मी एकट्याने केलं होतं ते. आणि त्याच्यानंतर जर डायरेक्ट मला स्पोर्ट असं बॉम्बस्फोट झाला, तो डायरेक्ट लावरे तो व्हिडिओ. निलेश सरांच्या टीमचा मला फोन आला की तुमचे व्हिडिओज हवेत. योगायोग असं होता की 15 तारखेला माझा शो होता मार्चमध्ये आणि 15 ऑक्टोबरला माझा जिओला हे झाला. म्हणजे मला असं झालं की अरे एक गेलंय ना, त्याच्यापेक्षा बेटर मला खूप काहीतरी मिळालंय. आणि ते म्हणजे माझं मी डायरेक्ट अशी उडी मारली. लोक स्टेप बाय स्टेप जातात, मी डायरेक्ट उडी मारली. तो डायरेक्ट टी व्हीवरती.
तर ते माझ्यासाठी खूप मोठी हे होती, फॉर्च्युनिटी होती की भाई मी टी व्हीवरती पोचलोय. अच्छा. आणि तेव्हापासून मग अजूनच जास्त लोक हा माझा मित्र आहे. अच्छा, म्हणजे रिझल्ट आल्यानंतर सगळेजण आपापल्या ओळखी जुळवायला लागले हो तुझ्यासोबत. हो हो. तोपर्यंत तर मग अरे काय करतो हा, काय हम्म, बायले चाळे करतो हा, हम्म, काय बायांसारखं फिरतो, हम्म, ह्या गोष्टी खूप घडल्या. हम्म. आणि जसं मला त्याच्यावरती आलं जीवावरती, माझा मित्र आहे, माझा गाववाला आहे, भाई खूप मेहनत करतो, लहानपणापासून मेहनत करत होता. मग नंतर माझं ते चालू झालं. ते मेहनत, जिद्द आणि संघर्ष ते लोकांना तेव्हाच दिसतं जेव्हा तुझा रिझल्ट त्याच्यावर रिझल्ट. येतो. पण Great. मला वाटतं हे सगळं पण गरजेचं आहे. हम्म, हे जर नसतील आजूबाजूची लोक आपल्याला बोलणारे, तर आपण काहीच बरोबर. करू शकत नाही असं मला वाटतं. जिथे निगेटिव्ह आहे तिथे पॉझिटिव्ह आहे आणि जसे आपली मराठीत म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. शेजारी. हा, तसंच. आणि बघ आता जसं तुला झी अवॉर्ड मिळालं, स्टेजवरचा परफॉर्मन्स जेव्हा तुला लावणी जेव्हा तू करतोस आतापर्यंत, आय मीन मी जेव्हा रिसर्च करत होतो, अचानकपणे मला एक व्हिडिओ आले तुझे रील्स आणि मी बघत होतो. एक महाराष्ट्र न्यूज 24 हा, असं 24, समथिंग एक हा. पोलिसांचा एक कार्यक्रम होता, पण तोही केला हो. होतास. तोही मी बघितला, ते पुरस्कार तुला मिळाले इतके. काय कसं वाटतं की म्हणजे मी कला जी मला जपायची होती आणि आज मी त्याच्यासाठी इतकी मेहनत घेतली, माझ्या सगळ्या गोष्टी जमवल्या आणि आज मी रंगमंचावर परफॉर्म करतोय माझ्या कलेला घेऊन. काय वाटतं कसं म्हणजे, आणि तसा प्रतिसादही तुला खूप सुंदर मिळतोय. ॲक्च्युली अभिमान वाटतोय. लावणीने मला जे काय ओळख दिली, लावणीमुळे लोक ओळखत आहेत. आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात जा, तिथे माझी ओळख असणार, म्हणजे मला लोक ओळखणार. पण हे सांगेन की मी ज्यावेळेस नॉर्मल असेल त्यावेळेस मला कोणी ओळखत नाही. हेही तेवढंच खरं आहे. मी असा असेल त्यावेळेस सगळे मला ओळखतात आणि नॉर्मल असेल तर कोणीच नाही ओळखत. तर राहिला विषय पुरस्कारांचा, तर ते सगळ्यांचं प्रेम आहे. सगळ्यांच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या खातीर ते मला भेटतंय. खूप मेहनतीनंतर एक पहिला पुरस्कार मला भेटला होता. ज्ञान रचना फाउंडेशन एक आहे, त्यांनी गोव्याला मला फर्स्ट पुरस्कार दिला होता. काय बोलतात, पिनल शिखर अवॉर्ड म्हणून एक, जो कला क्षेत्रामधला माझा फर्स्ट होता. आणि त्याच्यानंतर दुसरा पण त्यांनीच दिला होता. महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी होता तो, आणि बालगंधर्व आर्ट अवॉर्ड. अच्छा. हा, म्हणजे बालगंधर्वांसारखी जी भूमिका करणारा अवॉर्ड, तो एक अवॉर्ड दिला मला. आणि तो अवॉर्ड भेटल्यानंतर मला जीवनगौरव भेटल्यासारखं झालं. कारण प्रत्येक पुरुष लावणी कलाकार किंवा स्त्री पात्र करणारा माणसाला बालगंधर्व आर्ट अवॉर्ड भेटतोय, तो म्हणजे जीवनगौरवच. खरंच. तर खरंच खूप छान वाटलं मला त्यावेळेस. आणि एक खूप लोक अशी बोलायची की अरे तू आजपर्यंत करतोय, पण तुला लावणी सम्राट का भेटला नाही. मी म्हटलं ज्यावेळेस लोकांना असं वाटेल ना की मी लावणी सम्राट झालोय किंवा त्या पात्रतेचा बनलोय, त्यावेळेस मला तो नक्कीच भेटेल. आणि लगेचच महाराष्ट्र पोलीस जी 24 तास एक न्यूज चॅनल आहे पुण्याचं, त्यांनी मला लावणी सम्राट पुरस्कार दिला. अरे वा. आणि एवढा अभिमान वाटला की म्हणजे मी ज्या क्षेत्रामध्ये माझी आवड म्हणून मी आलो होतो, त्या क्षेत्रामध्ये मला एवढे पुरस्कार भेटले, एवढ्या ओळखी भेटल्या, एवढी चांगली चांगली माणसं भेटली. मला खूप अभिमान वाटतो. मला प्रयत्नांती परमेश्वर, आणि आपण म्हणतो ना की मेहनतीचं फळ आपल्याला नेहमीच चांगलं मिळतं. त्याचं उत्तम उदाहरण असे यार तू. खरंच. अरे पण तू आणि आता म्हणजे इतक्या शोजला जातो, आणि समजा एक उदाहरणार्थ तुझा आर्टचा प्रयोग असेल, लावणीचा तुझा एक शो असेल, मग तू मेकअप आणि या सगळ्या गोष्टीला किती म्हणजे तिथे जाऊन पोचणं, मेकअप करणं आणि साड्यांची चॉईस, दागिने वगैरे, म्हणजे हे तू कुठे कोणी हायर केलंयस, कोणी साड्यांसाठी किंवा दागिन्यांसाठी कोणी मेकअप आर्टिस्ट किंवा कसं काय? नाही, कसं आहे माहिती आहे का, मी एक नॉर्मल गेटअपमध्ये असेल ना, मी कोणत्या मार्केटमध्ये फिरत असेल, इवन चल दादरलाच मी गेलो
हा. माझं तिथं गेल्यानंतर असं नसतं वा किती भारी पॅन्ट आहे, नाही, बापरे कसली भारी साडी आहे. हे जेन्युअन आतून येतं. आतून येतं, बरोबर. म्हणजे मी कुठेही गेलो तर अरे बापरे मस्त ज्वेलरी आहे ही आपल्या बकेट लिस्टमध्ये असायला हवी. म्हणजे ओके. ह्या गोष्टी असतात ते मी नॉर्मल जरी फिरलो ना कुठे तरी की माझं असं असतं हा हे छान आहे हे घेतलं पाहिजे. म्हणजे असं नाही आहे की मी जातो आवर्जून अरे हा मला साडी बघायची आता ही घ्यायची, नाही, पटकन दिसली पटकन घ्यायची, कारण तशी चॉईस परत नाही भेटत किंवा होत. बरोबर. आणि मी तू मला पॅन्ट शर्ट जर खरेदी करायला घेऊन गेलास तर मला नाही चॉईस होत. मी दुसऱ्याला सांग कसं आहे, साडीसाठी घेऊन जा, मी तुला उत्तमच साडी काढून देणार. म्हणजे दागिने आणि या सगळ्याची चॉईस तू स्वतः एकटाच सगळं करतोस? हो, सगळं एकटा. ग्रेट. कारण आपल्याला माहिती असतं ना की आपल्याला काय छान दिसेल ह्या गोष्टी. तर प्रत्येक वेळेस असं वाटतं की प्रत्येक साडी वेगळी असावी, प्रत्येक साडीवरती वेगळे दागिने असावेत, आपण प्रत्येक वेळेस वेगळं दिसावं. ह्या गोष्टी आहेत ना खूप, म्हणजे उगाच बोलत नाहीत. बालगंधर्व एवढे श्रीमंत होते आणि त्यांनी फक्त त्यांच्या साड्यांसाठी म्हणजे जे लेडीज स्त्री होत्या त्यांच्यावरती जळायच्या की बालगंधर्वांसारखा शालू हवाय. अच्छा. ह्या गोष्टी होत्या. तसं म्हणजे बट ऑब्वियस मी तिथपर्यंत नाही पोचू शकत, पण असं वाटतं की यार आपण पण असं वाटावं की यार मस्त ही छान आहे साडी. पण एक असं पण असतं की आपण जी साडी घेतोय ती कोणाकडे नसावी, पण ती वेगळी असावी आणि छान दिसावी, काहीतरी युनिक असं. हे एक माझी कायम धडपड असते. रील्स आणि इंस्टाग्राम वगैरे चेक करत होतो त्यावेळेला अचानकपणे मी ना तुझा एक इंटरव्ह्यू बघितला, एका न्यूज चॅनलने घेतलेला. तू आपलं जे गिरगावला शोभायात्रा म्हणून एक होतं, त्यात तू बालगंधर्वांचं म्हणजे त्यांना हे केलं होतं, ट्रिब्यूट केलं होतंस, ते पूर्ण दागिने साडी वगैरे परिधान करून. यार कसला भारी वाटत होता यार तू. म्हणजे ते गेटअप. तू राहायला कल्याणला आहेस करेक्ट? नाही सॉरी, पनवेलला राहायला आहेस आणि तिथून तू गिरगाव शोभायात्रा जे सकाळी सगळे लोक 3:30-4 वाजता पहाटे जातात, तू तो एवढा सुंदर गेटअप करून कसं काय म्हणजे गेलास तिथे? काय प्रवास होत होता त्याचा नक्की? ॲक्च्युली मी 2 वर्षापासून माझं ठरलेलं की गिरगावच्या शोभायात्रेला जायचं. हां. तर ठीक आहे म्हटलं. एकदा गेल्या वर्षी माझं ठरलं की जायचं म्हणून आणि माझा शो आला. मी गेल्या वर्षी जाऊ शकलो नाही. नंतर एक माझा मित्र आहे प्रथमेश म्हणून, तो बोलला यावर्षी तर येशील? म्हटलं हां यावर्षी येईन. बरं मग येतोय तर मग काय बनवून येशील? मग त्यांची एक थीम असतात. आता गेल्या वर्षी अयोध्येचं मंदिर चालू होतं त्यामुळे प्रभू श्रीरामांचं एक थीम होती. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काही बनवून येऊ शकता तुम्ही. तशी आता ह्यावेळेस होते की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमधलं तुम्ही काहीही बनवून येऊ शकता. मग माझं तर विचारचक्र चालू होतं, भाई मी काय बनवू, म्हणजे कायच बनलं पाहिजे. आता त्या रिलेटेड म्हटलं तर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे हेच लोक. आता काय म्हणजे मी कायच बनवू. मग मी म्हटलं विचार करूया, लावणी पण जाते म्हटलं, पण लावणीवरती लोकांनी बघितलंय आपल्याला, मग याच्या व्यतिरिक्त काय. मला 2 दिवस म्हणजे 8 दिवस राहिले होते, त्यातले 2 दिवस माझे विचार करण्यात गेले एकदम. मग मी त्याला फोन केला, अरे म्हटलं मी काय बनवू. मग मी म्हटलं मी एक काम करतो, सावित्रीबाई फुले बनून येतो, कारण तसं पण त्यांनी महिलांसाठी शिक्षणासाठी खूप हे केलं होतं, तर ते बनवून येतो मी. तो बोलला हा चालेल. मग नंतर आमच्या डिस्कशनमधून असं निघालं, अरे बालगंधर्व का नको. तो हा अरे 1 नंबर. मग तिथून तयारी चालू. मी एका दिवसात जाऊन साडी विकत घेऊन, हे ब्लाऊज विकत घेऊन, कपडा, वेगळ्या वेगळ्या लेसेस, वेगळ्या वेगळ्या स्टोन, हे सगळं घेऊन ते आपल्या मराठी कल्चरला टच होईल असं डिझाईन करून, म्हणजे 3 दिवसात मी ती साडी रेडी केली. अच्छा, तू साडी सगळी डिझाईन केलीस? सगळी टोटल. कारण बांधणं म्हणजे साडी नेसणं खूप अवघड, आणि नेसलं तर ते आवरणं त्याच्यापेक्षाही अवघड.
त्या जुन्या बाया किंवा बालगंधर्व कसे आवरत असतील ते त्यांना माहिती. पण म्हटलं नाही होणार आहे आपल्याच्याने, म्हणून मग मी ते डिझाईन केली सेम तशी दिसणारी. आणि हा ब्लाऊज वगैरे हा बघताय, ही साडी आणि ब्लाऊज तोच आहे. अच्छा. हा, तर हाच ब्लाऊज मी तो याच्यासाठी केला होता. आणि एक असं होतं की मी आता बालगंधर्वांचा लुक केल्यानंतर ही साडी तशीच पडून राहणार, मग लावणीला नाही यूज करणार. मग मी त्या 2 अनुषंगाने ती साडी शिवली होती. तर पुढच्या निर्या काढले की लावणीची झाली पाहिजे, निर्या लावले की बालगंधर्वांची झाली पाहिजे. ह्या गोष्टी पण लक्षात घेतल्या, कारण अख्खी साडी वाया जाते ना. बरोबर. मग मी ते केलं. परत ज्वेलरीचा विचार आला, म्हटलं मेकअप केला तर आपण लावणीचा करू. म्हटलं नाही, आपल्याला करायचं तर प्रॉपर करायचंय. मग एक माझी फ्रेंड आहे, कल्याणला राहते, तर तिला मी कॉल केला, मेकअप आर्टिस्ट आहे. तिला म्हटलं अरे असं असं आपल्याला करायचं आहे. ती बोलली हां तू ये. आणि ती एक स्त्री रात्री 1 वाजता माझ्यासाठी जागी होती. तिने 1 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत आम्ही मेकअप केला. बापरे. आणि तिथून पहिली ट्रेन पकडून. अच्छा, म्हणजे कल्याणवरनं तू पहाटेची पहिली. अच्छा, पहिली ट्रेन पकडून मी याला गेलो मस्जिद. अच्छा. आणि तिथून मग टॅक्सीने तू गेलो. याच गेटअपमध्ये? त्याच गेटअपमध्ये, बालगंधर्वांच्या गेटअप. मला खूप भीती होती की म्हटलं गर्दी असेल तर झालं, वाट लागली, कारण आपल्या इथे गर्दी माहिती. हो, सेंट्रल साइड. तर खूपच भीती होती. आणि त्यात एकटा, सोबत कोणीच नव्हतं. जे येणार होते ते दादरवरून येणार होते सगळे. हो, ओके. आणि त्याच्यामुळे तो एक वेगळा अनुभव होता. सगळे लोक बघायचे, म्हणजे हा काय बनलाय, म्हणजे कुठे चाललाय, ह्या खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या. आणि काय काय लोकांना माहिती होतं, अरे हा गिरगावला चाललाय वाटतं, ह्या पण गोष्टी होत्या. पण अख्ख्या गिरगावमध्ये मला वाटतं बालगंधर्वांचा लुक आत्तापर्यंत कोणी केला नसेल तो मी केला होता. आणि खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आल्या की तू काहीतरी वेगळं केलंय, जगाच्या वेगळं, खरंच जे आत्तापर्यंत कोणी नाही केलं. आणि ते माझ्यासाठी खरंच खूप मोठी पोचपावती होती. वन ऑफ द अट्रॅक्टिव्ह पोस्ट होती ती इंस्टाग्रामची त्यावेळेस. येस, खरं सांगतो, पाडव्याच्या निमित्ताने. आणि मला असं झालेलं, यार म्हणजे मी जातोय, हे करतोय, वर्थ होईल का? पण जे काय तिथे गेल्यानंतर जो काय प्रतिसाद मिळालाय मला, लोकांनी लांबूनच अरे बालगंधर्व गेलेत ना, म्हणजे ते होतं ना की करेक्ट. इव्हन म्हणजे मी असा विचार केला की डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्याला कुठेही कमी नाही ठेवायचे, तंतोतंत तसेच हवेत, एवढ्यापर्यंत मी तयारी केली. ग्रेट. इव्हन तिथे स्टार प्रवाहाची पण एक टीम आली होती, त्यांनी पण तिथे निवेदिताताई सराफ आलेल्या, त्यांनी पण असं लांबून बघितलं आणि जवळ बोलवलं आणि त्यांनी प्रशंसाही केली. एवढं भारी वाटलं ना, म्हटलं जिंकलो. खूप छान वाटलं ते मला. सुंदर. कारण कलाकार कलाकारालाच ओळखू शकतो, कलाकार कलाकारालाच ओळखू शकतो. करेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त काय प्रतिसाद होता? आणि तिथे म्हणजे जे लोक होते त्यावेळेला तुझं जे गेटअप वगैरे बघितलं, बिकॉज अगदी सिमिलर रे, म्हणजे ते केसांच्या बटांपासून ते अगदी सिमिलर, म्हणजे खरंच ग्रेट. तुला एक सांगू का, म्हणजे जे तुझं बारकाई आहे, दागिने, साडी आणि त्या कलेला सादर करण्याचं, जी कलेकडे तू बघतोस, नुसतं कला जोपासून चालत नाही, त्याच्याकडे बारकाईने तू जो अभ्यास करतोस ना, ते खरंच खूप काबिले तारीफ आहे रे. म्हणजे आता तुझं हे नथ वगैरे ते पण तूच डिझाईन केलीस, जसं तू बोलला होतास मगाशी. हो, मीच बनवतो नथ वगैरे सगळं. मला दुसरं कोणाच्या नथी नाहीत आवडत. मग आता ही एकच नथ आहे की असे? म्हणजे माझ्याकडे 30 नथी आहेत स्वतः बनवलेल्या माझ्यासाठी. आणि वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या, म्हणजे मराठी संस्कृतीला शोभेल अशाच मी वापरतो. आणि मला अशा ठसकेबाज नथी आवडतात, कारण नथ एक असा दागिना आहे, तो जोपर्यंत कोणतीही स्त्री नाही घालत तोपर्यंत सौंदर्य खुलून दिसत नाही. खरंच. आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीही दिसत नाही, जी परंपरा तू लावणीच्या थ्रू जपतोयस. आणि खरंच सगळ्याच गोष्टी. आणि मला असं वाटतं की आपण नवेपणा आणावा, पण कोणत्या गोष्टीत? तुम्ही बाकीचं
ह्याच्यामध्ये नवेपणा आणा, संस्कारामध्ये नका आणू. बरोबर. तुमच्या ज्या पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं जे काय आहे त्याच्यामध्ये नका आणू. तुमच्या परंपरामध्ये नका आणू. तुम्ही तुमच्या शिक्षणामध्ये नवेपणा आणा. तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये नवेपणा आणा. पण जे काही पिढ्यानुपिढ्या चालत आले ते नका मारू किंवा ते नका दफन करू. कारण त्याच्यासाठी ते आता कालांतराने आपल्याला पुस्तकात दाखवावं लागेल किंवा त्याच्या स्टोऱ्या ऐकाव्या लागतील, गोष्टी सांगाव्या लागतील. अरे आपल्या पूर्वी ना बाया अशाच साड्या घालायच्या, अशा नती घालायच्या. ह्या गोष्टी कुठेतरी म्हणजे बंद होत चालल्यात. तो इतिहास जपला पाहिजे. म्हणजे बालगंधर्व सगळ्यांना माहिती आहेत, पण त्यांची मेहनत, त्यांनी काय केलंय नाटकांसाठी किंवा काय केलंय हे लोकांना नाही माहिती. लोक आता फक्त बोलतात की अरे तू बायांसारखं नाचतो, पण हे लोकांना नाही माहिती की इतिहासात पहिल्यांदा लावणी केली किंवा स्त्री पात्र केलंय ते पुरुषांनीच केलंय. नाटकामध्ये असेल, लावणीमध्ये असेल. आत्ता कुठे त्यांना वाटतंय की अरे बायांसारखं. अरे बाया नंतर आल्या, स्त्रिया नंतर आल्या, त्याच्या आधी पुरुषांनी केलंय. कारण स्त्रियांना बंदी होती स्टेजवरती येणं किंवा कोणती कला दाखवणं, तर त्यावेळेस पुरुष करायचे. आत्ता पण तेच करतायत. आता वेगळं काय आहे की ती कला संपत चालली आहे आणि पुरुष वाचवतायत. पुरुषांनी चालू केली होती, ते वाचवण्यासाठी धडपडतायत, पण त्याला कुठेतरी वेगळं वळण मिळतंय. नाही, तशा भरपूर स्त्रिया पण आहेत की ते खूप छान लावणी करतात, म्हणजे खूपच आहेत. पण बोटावर मोजणे इतक्या अशा आहेत. बोलतो ना आपण चांगल्या गोष्टी लवकर दिसत नाहीत, पण वाईट गोष्टी लगेच दिसतात. करेक्ट. तशा गोष्टी आहेत. यायचं आहे मला काही टॉपिकवर त्या लावणीच्या बोलूच आपण. पण मला ना एक विचारायचं की एवढं सगळं तू अटायर करून तिथे स्टेजवर ज्या प्रकारे तू नाचतोस वगैरे, तर ते हेवी होत नाही असं नाचताना वगैरे? कसं तू अटायर कॅरी करतोस ते सगळं? तू कसं माहिती आहे का, आवड, तसं बोलतो ना आपण, आवड असली की सवड निघते. तसं आहे की आवड आहे, आता ते जड आहे म्हणून त्या गोष्टी आपण हे नाही करू शकत, पण एक सवय होऊन जाते ना. अच्छा, म्हणजे आता तुला बऱ्यापैकी सवय झाली. पहिलं असं वाटायचं बापरे किती जड आहे हे. मी पहिले माझे काहीतरी 2-2.5 किलोचे घुंगरू आहेत सगळे मिळून. एका पायात 1.5, एका पायात 1.5, असं 3 किलोचे आहेत टोटल. तर ते घुंगरू असं बापरे किती पाय दुखत आहेत. पण आता वाटतात अरे यार थोडे तर आहेत, अजून 50 वाढवूया का. कालांतराने ती सवय होत जाते. आणि पण ते एक दुःख असतं ना, ते आपण विसरून जातो. कधी? ज्यावेळेस प्रेक्षक वर्ग पुढे असतो आपल्या. त्यांचा काय रिस्पॉन्स असतो? म्हणजे असा एक त्यांचा रिस्पॉन्स म्हणजे एकतर पहिल्यांदा काही ठिकाणी असं असतं की ते माझं नाव सांगत नाहीत, सरप्राईजली ठेवलं जातं. ओके. मी परफॉर्मन्स करतो आणि नंतर विचारलं जातं की ओळखलं का कोण आहे ते. मग त्यानंतर काही लोकांना, आता ऑब्व्हियसली माझं रील्सवरती वगैरे बघत असतात, त्याच्यामुळे काही लोकांना माहिती असतं, काही लोकांना नाही. तर ते बोलतात हा ओळखलं, काही लोक बोलतात नाही. मग त्यानंतर ओळख झाल्यानंतर अजून जास्त प्रतिसाद मिळतो. कारण एक पुरुष असून एवढं सुंदर तयार होणं, एवढं सुंदर, म्हणजे आता मी स्वतःचीच प्रशंसा करतोय असं नाही, पण एक सांगतो की त्या लोकांचं असं असतं की किती सुंदर दिसतोयस. आणि की एक पुरुष असून एवढी नजाकत, त्याच्यामुळे लोकांचा अजून जास्त प्रतिसाद असतो आम्हाला. आणि लाईव्ह परफॉर्मन्समध्ये असं काही तुला कधी पब्लिककडून असं काही कमेंट वगैरे त्याला असं डिस्टर्ब वगैरे असं व्हायला होत नाही? नाही होत, पण त्या होतं. पण कसं असतं माहिती आहे का, आपण वेगळ्या व्ह्यूने घेऊ शकतो त्या गोष्टी. अच्छा. म्हणजे नजाकत आपण करतो ना, त्यामुळे तो समोरचा माणूस जर काही वेगळी कमेंट करत असेल तर त्याला खेळवून, लावणीमध्ये खेळवून दुसरीकडे आपल्याला कसं जायचंय, ह्या गोष्टी केल्यानंतर त्या माणसाला पण वाटत नाही की यार माझा अपमान केलाय. आणि समोरच्याला वाटतं की अरे हा त्याला बघून तो मला बघतोय. अच्छा. म्हणजे
तुलाही माहिती असेल, तू नाटक वगैरे करतोस, तर त्याच्यामध्ये तुला कसं की लास्टच्या लाईन मधल्या लोकांना पण वाटलं पाहिजे तू माझ्याकडे बघतोय, Correct. मधल्यांना पण वाटलं पाहिजे की तू माझ्याकडेच बघतोय, फ्रंटवाल्यांना पण पाहिजे की एक माझ्याकडे शून्यात बघतोय. नजर असते ना आपली हा, त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामुळे असं पर्टिक्युलर माणसाकडे पण ठेवू शकत नाही ना, हम्म. त्याला बघायचं आणि पुढे जायचं. असं अच्छा. आपल्याला माहिती असतं तो आपल्याला काहीतरी बोलतोय, पण नाही लक्ष द्यायचं आपण. हम्म. पण चालू ह्याच्यामध्ये असं कधी एक अशी छोटीशी नजाकत असते त्याच्यामध्ये की कोण तुझ्याकडे असं बघतंय किंवा कमेंट करतंय, तर ते फनी याच्यामध्ये कधी जसं की काय असं एक्सपिरियन्स केलंयस तू? म्हणजे माझं एक शोला गेलेलो हम्म. त्यावेळेस असं म्हणजे मला वाटतं 40-45 वर्षाचं असतील हम्म. दादा ते पुढे बसले होते. मला वाटतं ते लाजाळूच असतील थोडेसे. ते माझ्याकडे बघायचे, त्यांना म्हणजे उत्साह होता, पण ते असे बघत होते आणि त्यांची कमेंट अशी वेगळीच काहीतरी होती. म्हणजे त्यांना द्यायची वेगळीच होती, पोचली वेगळीच. मग त्यानंतर मग ऑब्व्हियसली मी थोडंसं वेगळं हे झालं ना, मग मला असं झालं की मग मी दुसरीकडे, कारण त्या माणसाला पण आपल्याला रिप्लाय द्यायचा Correct. हा, असतो. बरोबर. त्या माणसाने म्हणजे असं एक बोलतो ना, लावणी होती सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. मग त्याची रिॲक्शन अशी होती की मस्त दिसतेस असं. पण मी ते बघितलं, पण आता त्याला डावलून नाही जाऊ शकत बरोबर. आपण. त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट असं चला तिकडे असं म्हणजे अच्छा. जावा, तर त्या याच्यामध्ये खरंच या सगळ्यामध्ये या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा खरंच म्हणजे लक्षात ठेवून आणि त्या हँडल करणं इट्स नॉट इझी यार. मग तू बरं तुझं हे सगळं करत असताना, तुझी हॉबीज तू जपत असताना, तू नोकरी वगैरे पण करतोस की फक्त फुल टाइम लावणी वगैरे? नाही, मी नोकरी पण करतो. अच्छा. म्हणजे सिडकोचे प्रोजेक्ट जे आहेत ना, तिथे कंपनी BG शिर्के म्हणून, त्यात मी ॲज अ सिनियर सिव्हिल सुपरवायझर आहे. ओके. आणि तिथून माझा म्हणजे बोलतो ना आपण की कुठेतरी आपण शांततेसाठी किंवा मग सुट्टीसाठी जातो, तसं मी इथे सुट्टीसाठी येतो. कारण मला इथे आल्यानंतर 1 महिन्याची ऊर्जा मिळते एका शोमध्ये, की तिथून मी 1 महिना आरामात निवांत राहू शकतो असं. तर जॉबवरती पण मला तेवढंच लोक सपोर्ट करतात. जर काय असेल तर सुट्टी देणे वगैरे भरपूर, म्हणजे खूप सारं प्रेम देतात मला. आणि कधी असं नाहीत की अरे असं काय तू सारखा सारखा शोला जातो, हे पण नाही. आणि मोस्ट ऑफ माझं पण असं असतं की होता होईल एवढे माझे संडेचे शो मी घेतो, सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्याच्यामुळे तिथे पण मला काही प्रॉब्लेम येत नाहीत. नाही, खरंच. आणि एक म्हणजे काबिले तारीफ याच्यासाठी मी म्हणतो की तू तुझा जॉब पण सांभाळतोय, तुझी कला सांभाळतोय आणि तुझा संसार, तुझं लग्न झालंय, तुझी बायको तुला तितकाच सपोर्ट आहे तिचा, की म्हणजे का अगोदर सपोर्ट नव्हता मग नंतर सपोर्ट आहे? त्याची एक वेगळी कहाणी आहे आणि खूप गमतीशीर पण आहे आणि तुला छान वाटेल ती ऐकून. खूप छान प्रश्न विचारलास. जसं लग्न जमवायच्या टायमाला माझ्या घरच्यांचं असं मत होतं की तू हे करू नको. आम्ही मुलींकडच्या लोकांना काय सांगणार, काय करतोय मुलगा, लावण्या करतोय, म्हणजे हे प्रत्येकाच्या जीवनात येतच. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी आधी व्यवस्थित सगळं स्टेबल केलं, त्याच्यानंतर मुली बघायला चालू झाल्या. आणि आधी 2-3 मुली बघितल्या होत्या, पण त्या मुलींना असं होतं की लावणी म्हटलं की नाही आम्ही नाही करू शकत लग्न वगैरे. मी माझ्या वाईफला विचारलं लग्नाच्या आधी, म्हणजे लगेच नाही विचारलं, आमचं बघायचा कार्यक्रम झाला, जमवलं लग्न, आणि मग मी तिला सांगितलं की मी असं लावणी आर्टिस्ट आहे, जन्मात कधीही एक टाइम भेटला तर मी एक लावणी स्टेजवरती करणार आहे, तर तुझा सपोर्ट असेल का? भले तिला त्यावेळेस हो बोलायचं असेल नसेल, पण माझ्याकडून मी बाजू क्लिअर केली होती की आपण तिला सांगायचं, अंधारात नाही ठेवायचं. मग त्यावेळेस ती बोलली की हा चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग मी माझ्या घरच्यांना सांगितलं, केलं तर हिच्यासोबत करेन, नाही तर करणार नाही. अशी एक हे होतं. आणि त्यावेळेसपासून ती मला खूप सपोर्ट करते. इवन मी शोवरून गेलो तर मी अशी बॅग
ठेवणार. त्याच्यानंतर जे पण काय माझे साडी भिजलेली असेल वगैरे ह्या गोष्टी असतात ना, ती एकदम व्यवस्थित ठेवणे, धुण्यापासून व्यवस्थित ठेवण्यापासून सगळं करते ती. म्हणजे जर ब्लाऊज जरी टाईट झाला तर तिला सांगायचं की ब्लाऊज टाईट, तोपर्यंत ती सगळं व्यवस्थित करून देते. आणि हे डिझाईनचं बोलशील तर मगाशी ते एक राहून गेलं, माझी छोटी बहीण आहे, हे सगळे ब्लाऊज माझे ती शिवते. वाव, ग्रेट. म्हणजे ती बोलते तुझे ब्लाऊज आले ना, मला एक टास्क येतो, कारण बोलते एक बाईसुद्धा छोट्या छोट्या गोष्टी नाही बघत, तेवढं तू बघतोस, त्याच्यामुळे मला शिकायला भेटतं नवीन. ग्रेट. आणि आत्ता सगळेच, म्हणजे पहिल्यापासून माझ्या 2 बहिणी मला सपोर्ट करायच्या. भावाला एवढं म्हणजे तेवढं नॉलेज नव्हतं त्यावेळेस, पण नंतर तो मला सपोर्ट, आत्ता तर एवढा सपोर्ट करतो की कुठे शो असेल ना तर तो पहिल्यांदा रेडी असतो. गाडी वगैरे असेल सोडायचं कुठे नाही, सगळं तो बघतो. ग्रेट. त्याच्यामुळे आणि बायको तर आणि कसं असतं की एखाद्या वेळेस बहीण आपला सपोर्ट करेल, भाऊ सपोर्ट करेल, आईवडील सपोर्ट करतील, पण बायको कोणत्या जसा हवा तसा सपोर्ट मिळणं खूप मुश्किल आहे. बरोबर. पण ती करते खूप. आणि त्याच्यात मी म्हणजे माझ्या फॅमिलीसाठी आणि माझ्या बायकोसाठी आणि मित्रपरिवार सगळ्यांसाठी मी खूप नशीबवान आहे की सगळे एवढे जे सपोर्ट करतात ते मला भेटलेत. चांगलं आहे, चांगली गोष्ट. बिकॉज आपल्याला आयुष्याचा जोडीदार पण आपल्याला असा मिळावा की तो आपल्याला आपल्या कलेला, आपली आवड या सगळ्या गोष्टी जपतोय. आणि खरंच. आणि एखाद्या म्हणजे आपल्या बायकोला काय हवं असतं की आपल्या नवऱ्याने आपल्याला टाईम द्यावा, आणि तो मी मुळात देत नाही. काय होतं की आपल्याला प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे जायला लागतं. शोज असतात, म्हणजे पर डे जॉब असतो आणि सुट्टी असली की शो असतो. आज पण मी इकडे आलोय, आठवडाभर जॉबवरती होतो. तर ह्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्यांसाठी मला थँक्यू म्हणायचं आहे ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून, की तुम्ही आहात म्हणून मी आज आहे, तुम्ही एवढा सपोर्ट करता म्हणून मी आहे. आणि तूही तेवढं मेहनत घेऊन त्यांना दाखवून दिलंस की तुला काय साध्य करायचं आहे, म्हणून त्यांची साथ तुझ्यासोबत आहे आणि ती आयुष्यभर कायम राहावी. हो, सिरियसली. तर ओव्हरऑल आता एकंदरीत तुझा शाळेपासूनचा तो आता लावणीपर्यंतचा प्रवास कळला. तू कसं अटायर करतोस, तू कसा परफॉर्म करतोस, मेकअप आणि या सगळ्याच गोष्टी. पण ना मला एक जाणून घ्यायचं आणि प्रेक्षकांनी जाणून घ्यायला आवडेल की मुळात लावणी म्हणजे काय? कसं आहे, लावणी म्हणजे नवरस, ढोलकी, तुंतणे आणि पेटी यांचा एक एकत्रित बांधला गेलेले म्हणजे लावणी. अच्छा. लावणीत नजाकत, एक नजाकत आणि अश्लीलता याच्यात एक थिक लाईन आहे. ओके. ती ज्याला कळली त्याने लावणी केली, ही लावणीची एक व्याख्या आहे. आणि लावणी भरपूर पद्धतीने समजावली पण जाते. मी जसं आता सांगितलं की तेवढंच नवरस आहेत, त्या नवरसात लावणी समजावली जाते. आणि त्याचे प्रकार असे किती आहेत टोटल लावणीचे? लावणीचे प्रकार आहेत, एक बैठकी लावणी, खडी लावणी, परत अजून उडती लावणी, अजून भरपूर तसे. त्याच्यामध्ये आपले भक्तिरस लावणी, शृंगारिक लावणी हे पण आहे. आणि ती जी नजाकतवाली असते ती कुठली? ती बैठकी लावणी. बैठकी लावणी. हां, ओके. बैठकी लावणी आणि शृंगारिक लावणीमध्ये ते नवरस दाखवले जातात, म्हणजे नजाकत दाखवली जाते. ते थोडा एक बघायला आवडेल मुळात असं. ओके. तर सगळ्यांना सुरेखाताई पुणेकर माहिती आहे. त्यांची सगळ्यात मोस्ट ऑफ पॉप्युलर लावणी म्हणजे पिकल्या पानाचा. अच्छा. ते तू ऐकलं असेल. हो. पिकल्या पानाचा मी तुला त्याचा अधिक अर्थ सांगतो. दरबार म्हणजे ती स्वतःला बोलते, दरबार जुना ह्यो, आणि हंड्या झुंबर नवं म्हणजे हंड्या झुंबर नवं कानातलं असेल किंवा बरंचसं काही. आणि पिकल्या पानाचा देठ म्हणजे जो काही समोर प्रेक्षक वर्ग आलेला आहे त्याच्यासाठी ते पान, आणि त्याच्या आतल्या भावना म्हणजे देठ. की तो माणूस म्हातारा झालाय तरी सुद्धा त्याला लावणीच्या विषयी एकदम तरुण प्रेम आहे. त्याला पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा असं म्हटलंय. ते असं
पिकल्या पानाचा आहो पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. वा, मी बघतच बसलो, मी विसरून गेलो पुढे. खरंच नाही, खरंच थँक्यू सो मच. थँक्यू. खूप सुंदर. काही लोकांना असं वाटतं की लावणी हा एक मनोरंजनाचा भाग आहे, पण मग त्याचं सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक संदर्भ असं काय, तुला काय वाटतं त्याबद्दल? कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात पहिल्यांदा सर्वसामान्याला रुजतील अशा प्रकारे लावणी साजरी केली जाईल, सादर केली जायची. ती म्हणजे कसं माहिती आहे का, आध्यात्मिक. म्हणजे की आत्ताचे आपले बघितलंस तर तू चला जेजुरीला जाऊ, अच्छा. किंवा मग पॉलिटिक्स विषयावरती असेल. म्हणजे थोडक्यात असं होतं की आपल्याला समाज प्रबोधन करायचंय ह्या दृष्टिकोनातून लावणी सादर केली जायची. बरोबर. पण त्याच्यामध्ये हळूहळू ना ते चेंज होत गेलं. लोकांनी समाज प्रबोधन तर लांबच राहिलं, समाज म्हणजे बिघडवायच्या कामाला लागलेत. म्हणजे आत्ताचा तू प्रेक्षक वर्ग बघशील, मला वाटतं सगळेच नाही, 15 पासून म्हणजे वय वर्ष 15 ते 30 यांना फक्त हिपहॉप ते काय बोलतात काटीन घोंगडं घेऊ द्या ह्या अशा गाण्यांवरती लावणी केल्यानंतर लोकांना वाटतं ही लावणी आहे. नाही, ही लावणी नाही आहे. त्यामुळे इतिहासच माहित नाही लावणीचा. ओके. हे फक्त माहिती आहे कोणा, जे 90ची लोक आहेत ना, त्या लोकांना लावणी काय आहे माहिती आहे. ते आज पण काय बोलतात रसिक ते दर्दी रसिक आहेत अजून पण लावण्यांचे. आता तू बघशील पारंपरिक लावण्यांचे शो असतात, त्यावेळेस क्वचित लोक असतात रे बघायला. पण असं काही धांगडधिंगा असेल ना, झाडावर चढतील, पत्र्यावर चढतील, पाय मोडून घेतील. म्हणजे एक लावणीला कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही. आज आम्ही ज्यावेळेस लावणी करतो तर आम्हाला कमेंट येतात, काय ह्या पुरुषांना बायांचा नाद लागलाय साडी घालायचा. पण तुम्हाला हे नाही लक्षात येत आहे की आम्ही लावणी जपण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे मी एकटाच नाही आहे. लावणी सम्राज्ञी, भरपूर लावणी सम्राज्ञी, जसं विठाबाई नारायणगावकर, त्यांनी तर अख्खं आपलं जीवनच त्याच्यासाठी दिलं लावणीसाठी. सुरेखा पुणेकर ताई असतील, म्हणजे भरपूर आहेत अशा. आत्तापर्यंत मी ज्यांची नावं घेतलीत त्यांनी अख्खं जीवन आपलं त्याच्यामध्ये हे केलंय, समर्पित केलंय. आणि ते म्हणजे अजून त्या थकल्यात, त्यांना आता म्हणजे ते तरी पण करतायत पारंपरिक लावण्यात. त्यांचं अजून कुठे थोडं अंग पण नाही उघडं दिसत. आणि आजकालच्या मुली डायरेक्ट पदर काय काढतायत, तिकडे काय खोचतायत, धिंगाणा काय घालतायत, ह्या गोष्टी होत आहेत. मी पण हल्ली आलोय, पण मला असं वाटतं की पारंपरिक लावण्या कराव्या. बरोबर. एक मुलगा असून मला असं वाटतं की पारंपरिक लावणी कराव्या. तुम्ही मुली असून हा विचार का करत नाही? तुमचं किंवा तुम्ही बांधील नाही आहे का की आपली लावणीची परंपरा पुढे घेऊन जावी? तुम्ही ज्या लावणीवर पैसे कमवता तिला पुढे घेऊन जावं असं नाही वाटत? बरं, पैशाचं पण सोड, तुम्ही महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्राची संस्कृती पुढे घेऊन जावे असं नाही वाटत? आम्ही ज्यावेळेस शिवजयंतीचे शो करतो त्यावेळेस पाठीमागे महाराजांचे बॅनर असतात. लोक अक्षरशः शिव्या घालतात, मागे महाराजांचा बॅनर आहे, तुम्ही पुढे लावण्या करता. महाराजांनी कलाकारांना कधी वाईट गिनलं नाही किंवा असं म्हटलं नाहीत की तुम्ही नाचू नका. तुम्ही जर हे असाल, फक्त जयंती साजरी करायची असेल, तुम्ही डीजे वाजवू शकता. महाराज बोलले होते डीजे वाजवा, वेडवाकडा नाचा बोलले होते. त्याच्यापेक्षा आमची कला काय वाईट आहे? आम्ही त्याला पोचतोय. दुसरी गोष्ट अशी की महाराजांच्या दरबारात एक लावणी करणारी स्त्री गेली होती. ती बोलली की महाराज मला इथे लावणी सादर करायची आहे. महाराज बोलले तू माझ्या माता भगिनीसारखी आहे, यांना काय ते बक्षीस द्या आणि विदा करा.
ते म्हणत होते म्हणजे त्यांना असं नव्हतं की तुम्ही नाचू नका किंवा आवडत नाही असं नाही, पण महाराज ते करत नव्हते. पण महाराजांना कलाकाराची जाण होती. कलेला नका दाबू, तुम्ही बाकीच्या गोष्टींवरती लक्ष द्या. कला एक देवाची देणगीच आहे, भले ते कोणतीही कला असू द्या. रांगोळी, लावणी, डान्स, म्हणजे डान्स सगळेच नटराजांनी दिलेली ती देणगी असते. तर त्याला आम्ही असंच नाही सोडू शकत. महाराज आमच्यासाठी दैवत आहेत, नटराज आमच्यासाठी दैवत आहेत, स्टेज आमच्यासाठी दैवत आहे, घुंगरू आमच्यासाठी दैवत आहेत आणि प्रेक्षक वर्गही आमच्यासाठी दैवत आहेत. तर मला वाटतं हे काय वावगं नाही आहे. आणि जो धांगडधिंगा घालतात तिथे कोणी नाही बोलत आहे. जे पारंपरिक साडी घालून ज्या पण मुलं जे करतायत त्यांना तुम्ही आडवं बोलताय. आजकाल तुम्ही पत्र्यावर चढून महाराजांच्या जयंती दिवशी तिथून बघताय, पत्र्यावर चढून लावणी बघताय, तिथं नाही कोणी बोलत. का? VIP लोक आहेत ते. एक कलाकार, आता मला वाटतं तू बघितलं पण असेल, जे धिंगाणा घालतात, धांगडधिंगा करतात, त्यांच्या व्ह्यूजला त्यांच्या स्टोरीला बघायचं किंवा त्यांच्या रील्सला बघायचं, मिलियनमध्ये व्ह्यूज किंवा लाईक्स असतात. एक छान कंटेंट करतो, हसवतो, डान्स चांगला करतो, आपली संस्कृती जपतो, त्याला कोणाचे व्ह्यूज नाही येत. तू वल्गर बोल थोडं, तुला मिलियनमध्ये व्ह्यूज येणार. याच्यावरनं कळतं आपला प्रेक्षक वर्ग किती वाहत चाललाय. मला असं वाटतं की आता त्या मुद्द्यावर बोलण्यात इतपत मी काय मोठा नाही आहे, पण मला जे मी फेस केलं ते मी हे बोलतोय. पण मला असं वाटतं की लावणी तुम्ही जपा. जर तुम्हाला जपता येत नसेल तर तुम्ही लावणी करूच नका. तुम्ही अजून दुसरे फॉर्म करा, तिथे तुम्हाला कुठलीही बंदिश नाही आहे. क्रॉप टॉप घाला, काय घाला, तिथं काही बंदिश नाही आहे तुम्हाला. लावणीवरती जर लावणी करायची असेल तर तुम्हाला पारंपरिकच नटावं लागेल. हे खूप मोठ्या सगळ्याच लावणी सम्राज्ञींनी सांगितलंय आणि ते करत आल्यात. विठाबाई नारायणगावकरांचा एक किस्सा सांगेल. त्या परफॉर्म करत होत्या स्टेजवरती. त्यांना म्हणजे 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले होते. अच्छा. ते परफॉर्म करत होत्या आणि ते परफॉर्म करता करता असं झालं की त्यांची डिलेवरीची टाईम जवळ आला आणि लावणी चालू आहे. लावणी चालू असताना ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते, ते पडद्याच्या पाठीमागे म्हणजे तिथे जाऊन डिलिव्हरी करतात, दगडाने नाळ ठेचून तोडतात आणि परत प्रेक्षकांकडे येतात. बापरे. का तर प्रेक्षक वर्ग माझा आहे, मी त्याच्यासाठी झटते. तर ही लावणीची संस्कृती आहे आपल्या. आजकालच्या मुलींना त्या सांगून जमत नाही आहे. आपल्या सुरेखाताईंनी लावणी कुठे घेऊन गेले, छायामाया कुटेगावकर, आशाताई नगरकर, मेघा घाडगे, अशा भरपूर लावणी सम्राज्ञी आहेत. त्यांनी आज हे केलं आहे आणि आज पण नवीन मुली आहेत, भरपूर आहेत अशा. त्या खूप छान पद्धतीनं लावणी आपली हे करतायत. पण त्यांना तेवढं फॉर्च्युनिटी किंवा त्यांना पुढे नाहीत घेता येते लोक, त्यांना उलट पाठीमागं सारतायत. कुरघोडे करता बोलतो आपण, राजकारण ह्या गोष्टी घडतात. मग अरे आमचं सोडा, आम्ही मुलं आहोत, आमचं काही नाही. ॲटलिस्ट तुम्ही जर जपला तर अजून लावणी पुढे जाऊ शकते. करेक्ट, असं मला वाटतं. नाही, ते तर आहेच. ॲक्च्युली ही जबाबदारी एकट्याची नाही आहे, तर सगळ्यांची आहे. आपल्या संस्कृतीला जपणारे सुद्धा आपणच आहोत. हो. आणि आपणच पुढे घेऊन गेलं पाहिजे. आज तुम्ही बोलताय म्हणजे लावणी म्हणजे लावणी छान आहे, पण ती तुम्हाला बघायची पण नाही आहे. सुरेखाताईच्या काळामध्ये सुरेखाताईंनी असे दिवस आणले लावणीला की अख्खी फॅमिली लावणीच्या कार्यक्रमाला बसू शकत होती. आज असा दिवस आलेत की त्या गर्दीमध्ये फक्त जेंट्सच जाऊ शकतात, लेडीज नाही. आणि ते पण अदबीनं बसून नाही, धिंगाणा करून. पहिला प्रेक्षक वर्ग आपल्या टोप्या उडवायचा, का तर ते आपले मनोगत व्यक्त करायचे, शिट्ट्या वाजवायचं. आज तसं नाही. आज माणसं मरतायत लावणीच्या शोला चिरडून.
ठीक आहे, ती सुद्धा लावणीची एक जीत आहे. पण कुठं तुम्ही ज्यावेळेस चांगली लावणी कराल, ठीक आहे ना, लावणी तुम्ही करताय म्हणताय ना, पण चांगली लावणी केल्यानंतर ती तुमची जीत आहे. जर तुम्ही चांगली लावणी नाही केली तर काहीच नाही, असं मला वाटतंय की माझं पर्सनल ओपिनियन आहे. नाही खरंच, तेच मी म्हटलं की विचार बदलले पाहिजेत तर सगळ्या गोष्टी बदलतील आणि दृष्टिकोन मुळात बदलला पाहिजे. आता बघ ना, एक सोशल मीडियावर आपण ॲक्टिव्ह असणं म्हणजे आताच्या काळात इतकं गरजेचं आहे की ज्या जुन्या गोष्टी आहेत त्याही आजकालच्या जेनझीजना माहिती पडतात. मुळात लावणी वगैरे पण जे आजकालचे जेनझीज आहेत त्यांना सोशल मीडिया थ्रू माहिती पडतात. हो. आणि मग एक ट्रेंड म्हणून ते एक जुनं गाणं वापरलं जातं. नंतर मग त्यांना कळतं की हे गाणं त्यावेळेस किती गाजलं केलं ते. जसं की तुझी लावणीसुद्धा तू सोशल मीडिया थ्रू तुझा जो प्रवास आहे लावणीचा तो सगळं तू प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोस. चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी येतात. त्याच्या खाली कमेंट सेक्शन्समध्ये जेव्हा काही चांगले लोक बोलतात तर काही वाईट बोलतात. ट्रोलिंग जे होतं त्याबद्दल काय म्हणायचं आहे तुला? पहिल्यांदा मी जे चांगले कमेंट करतात त्यांच्यासाठी मी म्हणजे मनपूर्वक आभार आहे त्यांचा. आणि जे लोक मला सपोर्ट करतात त्यांच्यामुळे मी आज इथे आहे किंवा माझी लावणी आहे. जे वाईट बोलतात ना त्या लोकांना मुळातच माहिती नसते लावणी काय असते. आणि दुसरी गोष्ट असं आहे की त्यांना इतिहास नाही माहिती आहे. जे म्हणतात ना, अरे तू बायांसारखं का नाचतोय, बायलेगिरी का करतोय, काय ते बायांसारखं साडी घालतोय, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा ज्या बोलल्या जातात. पण त्या लोकांना हे नाही माहिती, ज्यावेळेस आपली जुन्या काळात ज्यावेळेस बालगंधर्व होते आणि आपले नाटक वगैरे चालायचे किंवा लावण्या चालायचे त्यावेळेस पुरुष लावणी करायचे हे त्यांना नाही माहिती. मला वाटतं त्यांनी आत्ता जन्म घेतला त्याच्यामुळे त्यांना नाही माहिती आणि त्यांचा अभ्यास कच्चा आहे. तर त्यांनी तो वाचावा आधी, ते पाठीमागचं जे काय आहे ते सगळं बघावं आणि त्यानंतर ठरवावं की बाबा काय करायचं आहे. कारण आता तुम्ही म्हणताय की मुलाने नाही करायला पाहिजे, गड्यासारखं वाग. ठीक आहे, मी गड्यांसारखा राहतो. तुम्ही आत्ता गड्यांसारखं राहून तुम्हाला अभिमान वाटेल असं कोणतं काम केलं आहे हे मला सांगा. मग ते जर तुम्ही सांगाल ते माझ्यापेक्षाही बेटर असेल तर मी काहीतरी विचार करेन. पण तुम्ही माझ्यापेक्षाही म्हणजे मला काहीच काम नाही करत आहे आणि तुम्ही मला सांगताय, मग ते कामाचं नाही आहे. म्हणून मला काय वाटतं, तुम्ही जे काही कमेंट करताना ते विचार करून करा. मग त्याच्या पलीकडेही जाऊन मग ते पॉझिटिव्ह घ्यायचं. कोणी बोललं तो बायांसारखं करतो, थँक्यू सो मच. म्हणजे एक बायांना कम्पेअर केलं म्हणजे मी बायांसारखं करतो, बाप रे थँक्यू सो मच. हेही केलं जातं, मी हेही करतो की तुम्हाला बायांची पदवी दिली म्हणजे मी किती चांगलं काम करतोय. ह्याही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आता तू त्या गोष्टीला एक खूप पॉझिटिव्हली घ्यायला शिकलास. हो, ओव्हरऑल. आधी नव्हतो, आधी मी रडायचो. साहजिकच आहे, बट ऑफकोर्स आपण सोशल मीडियावर एक तेवढ्यात आपल्याला त्याची सवय नसते आणि नंतर त्या ट्रोलिंग्स आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे ग्रेट. ट्रोलिंग म्हणजे अग्निपरीक्षा मला असं वाटतं. आणि जो प्रत्येक पुरुष लावणी कलावंत त्याच्यातून आलाय. म्हणजे मुली पण आहेत बट ऑब्वियस, पण मुलींना तेवढं नाही जेवढं मुलांना सोसावं लागतं. तू बघितलंस तर सगळी मुलं जेवढी पण लावणी करतात सगळी मुलं पारंपरिक वेशातच दिसतील तुला. कुठेही असा उभा पदर लाव, कुठे आडवाच कर, ह्या गोष्टी नाहीत दिसत तुला कुठेच मुलांमध्ये. आताची जी पिढी आहे ज्यांना लावणीमध्ये इंटरेस्ट आहे, जे सोशल मीडिया आणि या सगळ्या गोष्टी बघून त्यांना असं वाटतं की आपणही जावं यामध्ये, आणि त्यांना प्लॅटफॉर्म आता जसं माहीत नसतं काय कशा थ्रू जावं किंवा काय करावं. तर मुळात त्यांना काय सांगायचं आहे तुला की कशा पद्धतीने याच्यात येऊ शकतं, आणि दुसरी गोष्ट की याच्यात करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूने या गोष्टीकडे कसं बघितलं जाऊ शकेल? कसं आहे, आता पहिलं आपल्या म्हणजे 90च्या टायमाला प्लॅटफॉर्म मिळणं खूपच अवघड होतं. खूपच अवघड होतं. आपल्याला ती
कुठेतरी 100 पायऱ्या चढाव्या लागायच्या, त्यावेळेस एक मोका मिळायचा. पण आता त्या लोकांना तेवढे 100 पायऱ्या चढायची गरज नाही आहे. त्यांना हातात मोबाईल आहे, तिथून ते सुरुवात करू शकतात. पण मला असं वाटतं की आधी अभ्यास करावा लावणीचा. माझ्याबद्दल बोलशील तर मी आधी लावणी जगलो आणि नंतर अभ्यास केला आहे. कारण ज्यावेळेस लावणी जगतो ना, त्यावेळेस मला वाटत नाही अभ्यास करायची गरज पडते. पण तरी पण एक आतला शिकणारा माणूस असतो ना, म्हणजे एक शिकणारा कलाकार, त्याला असं वाटतं आपण शिकत जावं. त्याच्यामुळे मी त्याचा अभ्यासही केला खरंच. म्हणजे इनबिल्ड असणं गरजेचं. हां. दुसरी गोष्ट तुला सांगतो, मला जेवढं माहिती आहे ना, मला वाटत होतं मी झिरो आहे. ज्यावेळेस मी अभ्यास केला मी झिरो आहे असं वाटायचं. का तर खूप मोठा इतिहास आहे त्याच्यामागे, लावणीचा खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे मी जेवढं मला माहिती आहे, मला असं वाटायचं की यार मला सगळं माहिती आहे, सगळ्यातलं सगळं माहिती आहे. पण जसा मी अभ्यास चालू केला ना त्याच्यामागे, की लावणी काय, कशी असते, काय असते, मी म्हटलं हे ग्रॅज्युएशन करण्यापेक्षाही खूप अवघड मोठं काम आहे. कारण खरंच खूप ज्या आपल्या परंपरा पुढे नाहीत आल्या, ज्या दाबल्या गेल्या किंवा झाकल्या गेल्या, दुसऱ्या गोष्टींनीच वरती आल्या त्या. मग ते खूप लोकांकडून मी हे माहिती पण करून घेतलं की लावणी कशी काय, किंवा आजकाल आता सहज गुगलवरती पण मिळतं. पण गुगलवरती क्वचितच लोकांचे आहेत, जे खरंच करून गेले त्या लोकांचं पण नाही आहे. आता गावाकडे तू बघशील तमाशा मंडळ वगैरे आहेत, तर काही लोकांचं आहे, काही लोकांचं नाही आहे गुगलवरती. पण त्या लोकांनी आपलं जीवन त्याच्यामध्ये घालवलं. तर म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी आधी अभ्यास करावा आणि मग नंतर लावणी हे करावी. आणि जर तुम्ही सुरुवातच डायरेक्ट लावणीपासून करताय, तर मग तुम्ही पुढे जाऊन धांगडधिंगा करणार हे नक्की. अच्छा, असं मला वाटतं. ओके. आणि एक शेवटचं असं एक विचारायचं होतं की आता ज्या फील्डमध्ये आपण आहोत, एक मीडिया फील्ड, एक कलेच्या आपण क्षेत्रात आहोत, ज्यामध्ये सोशल मीडिया आजकाल खूप एक मोठा प्लॅटफॉर्म झाला आहे सगळ्यांसाठी. म्हणजे घर बसल्या तू स्वतःला प्रमोट करू शकतो, तुझ्या कलेला प्रमोट करू शकतोस आणि त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतोस ज्या लोकांपर्यंत पूर्वीच्या काळी सोशल मीडिया नसल्यामुळे धावती ट्रेन, बस पकडून आपल्याला त्या लाईनीत उभं राहावं लागायचं. तर त्याचा कितपत आपल्या कलेवर एक प्रभाव पडतो, एक इन अ पॉझिटिव्ह वे, आणि कितपत योग्य आहे ते, आणि की तू कसं बघतोस या गोष्टीकडे, आणि स्वतःला म्हणजे नशीब, मेहनत की चल म्हणजे रेफरन्स, या तिघांपैकी तुझ्यासाठी कुठल्या गोष्टी वाटतात की गरजे, या बिलीव्ह करतोस का? ज्योतिष किंवा आपण असं म्हणतो बघ की ज्या गोष्टी असतात, तसं मला म्हणायचं. मग ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आता असे खूप कलाकार आहेत, आत्ता पण आहेत, आपल्या मुंबईमध्ये पण आहेत, मुंबईच्या बाहेर पण आहेत. ते आत्ता स्वतः अपडेट नाहीत करत. लावणी कलावंत आहेत खूप मोठे, ते आत्ता आपल्या कलेला अपडेट नाहीत करत, किंवा आपले जे व्हिडिओज, शोजचे व्हिडिओज ते नाही टाकत. त्यामुळं लोकांना नाही माहीत ते म्हणजे मुंबईपुरते तर मुंबईपुरतेच आहेत, पण ते खूप महान आहेत. त्यांना तू बघशील तर असं म्हणशील बापरे, म्हणजे किती विद्वान किंवा किती हुशार माणूस लावणीमध्ये. तर ते लोक टाकत नाहीत म्हणून मागेत, आणि त्यांच्या पायाची धूळही नाही आहे अशी लोक पुढेत. म्हणजे माझं स्वतःचं हे मत आहे. कारण ते लोक काय करतात माहिती आहे का, आता त्या लोकांकडे बघितलं तर असं वाटतं बापरे, म्हणजे ते बोलतो ना खाणीत हिरा आहे, पण तो चमकल्याशिवाय राहत नाही. तर आजकालच्या जगाला असं झालंय की आपल्याला सर्दी झाली टाका, मला खोकला टाका, लगेच असं अपडेट राहायला आवडतं. पण ती जुनी लोक आहेत ना, त्यांनी अपडेट नाही राहिले. त्याच्यामुळं असं झालं आहे की त्यांना फक्त जे दर्दी प्रेक्षक बोलतो ना आपण, की ओरिजिनल लावणीवाले प्रेक्षकच ओळखतात. हे आता आम्ही पण त्याच कॅटेगरीतले की आम्ही व्हिडिओ टाका व्हायरल व्हा, व्हिडिओ टाका व्हायरल व्हा. आपण आपल्याला बदलत गेलो ना, बदलत गेलो आपण स्वतःला. ते पण करतात, पण आता त्यांचं असं झालं की ते एकदम पारंपरिक टिपिकल करतात, त्याच्यामुळे ते पोचू शकत नाहीत.
लोकांना त्याच्यामध्ये हिपहॉप पाहिजे, काळाची गरज. काळाची गरज. मग त्या लोकांना ते पटत नाही. हम्म. तर मग ह्या गोष्टी आहेत ना, लोकांनी काय बोलतात त्याला, एक सोशल मीडिया पॉझिटिव्हली घेतला पाहिजे, ना की निगेटिव्हली. किंवा चांगल्या कामासाठी उपयोग करा. हम्म. तुम्ही अभ्यास करू शकता, तुम्ही त्याच्यावरनं नवीन नवीन काही शिकू शकता. तू जसं मगाशी विचारलंस मला हे नत, मी कोर्स वगैरे नाही केला, मी त्याच इंस्टाग्रामवरून शिकलो आहे. अच्छा. म्हणजे मला माझं मोठेपण नाही सांगायचं, पण एक उदाहरण सांगितलं की तुम्ही त्याच्यातून काही शिकू शकता. तुम्ही डान्सही शिकवता. आज कोण डान्सर नाही आहे सांग? ट्रेंड आला चालू का, तर त्यांचं बघून ते कॉपी करतात. कॉपी म्हणजे काय, ते शिकतातच, त्यांची मेहनतही आहे त्याच्यामध्ये, असं नाही आहे. जेवढे पण लोक आहेत म्हणजे रील बनवतात, त्यांची पण मेहनत आहे, खूप मेहनत करावी लागते त्याच्यासाठी. पण ते असं काय सहज पण ते पण नाही मिळत आहे. पण असं असतं की जे खरंच लोक आहेत ना, त्या लोकांनी ते करायला पाहिजे. ते नाही होत आहे. म्हणजे आपली जी खरी लावणी आहे किंवा खरं काम आहे ते लोकांपर्यंत नाही पोचत आहे. त्याच्यामुळे वाईट वाटतं की ते पोचायला पाहिजे. म्हणजे आपली संस्कृती आजकाल, तुला वासुदेव माहिती आहेत? आता हे जेनजी लोकांना नाही माहिती. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत, असं माझं म्हणणं आहे. म्हणून तुम्ही त्याचा उपयोग करा, तुम्ही वाईट गोष्टीसाठी नका करू. आणि स्वतःकडे बघताना तू काय म्हणतोस की नशिबामुळे आपण पुढे जातो, ओळखीमुळे पुढे जातो, की काही ज्योतिषविद्या असते किंवा त्याच्या व्यक्तिगत किंवा देवावरचा विश्वास? काय मत आहे तुझं याच्यावर? की मेहनत? बघ, आता देवावरती विश्वास म्हणजे की मी असं नाही म्हणणार की देवावरती विश्वास नाही आहे, पण एक असं आहे की मी देवाला म्हणतोय की प्रे करतोय की मला फक्त शक्ती दे, आणि तो मला तो ऊर्जा देतोय की पुढे जा किंवा रस्ता दाखवतोय. आपण म्हणतो ना की एकदा आपण ब्लँक झाल्यानंतर देवा वगैरे बाबा हे करतो, किंवा मित्र असेल त्याला विचारतो. एकूण एक काय, ते एकच आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही मेहनत कसून करा, तुमची जिद्द सोडू नका. ज्योतिषविद्यावरती मी असं म्हणेन की तू ज्योतिषविद्यावरती विश्वास ठेवू नका म्हणणार नाही, पण तुम्ही त्या समोरचा माणूस काय आहे आणि तो कितपत तुम्हाला ज्योतिषविद्या सांगतोय ह्याच्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला तो असं म्हणतोय मला 20,000ची पूजा करा, ते म्हणजे ते नका. तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, तुम्ही देवळात जा, तिथे तासभर बसा, विचार करा. देवाला तुम्ही सांगा की माझं हे आहे, मला हे करायचं आहे. ते तुम्ही बिंदास करा. तुमची इच्छाशक्ती बळकट ठेवा आणि तुम्ही तुमचं रस्ता पकडा आणि तिथून चालत जा. थोडे तुम्हाला काटे सापडतील, फुलं तुमची वाट बघतायत पुढे. म्हणजे मुळात आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग, बळकट पाहिजे, गरजेचं. आणि एक आपला विश्वास आपल्यावरती हवाय. स्वतःला ओळखा ना, की आता पुढे गेलोय, हा बोलतो अरे कशाला करतो, हा नाही केलं पाहिजे, नाही पुढे, ठीक आहे, ओके म्हणायचं, पुढे जायचं. हा मंत्र तुम्ही घ्या आणि पुढे जा. गुड. आता तुझं काय पुढे तू ठरवलंयस की पुढे तुझे काही अपकमिंग प्रोजेक्ट्स किंवा कसं काय? तू नाटकात वगैरे काम केलंस? मी नाटकात काम नाही केलं, पण एक मातानुसया म्हणून एक हे होतं प्रोडक्शन आहे, त्यांच्याकडे मी लहानपणी बालनाट्य केलेत. ओके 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 ओके. हां, तर तिथे मी मला वाटतं 1-2 वर्ष केले. त्याच्यानंतर परत नाटकाशी काही संबंध नाही याला माझा. पण मी वेबसिरीज वगैरे केल्यात. अच्छा. हां, त्याच्यामध्ये मी एकात नवरा बायकोच्या केल्यात, आणि एक आहे तो आपलं काय बोलतं, पोतराज आणि त्याची फॅमिली ती कशी जगते वगैरे, त्याच्यावरती एक आहे. ओके. असोड नावाची फिल्म आहे, ती मी केली. ओके. आणि त्याच्यात पण एक वेगळा अनुभव आला मला. वेगळं कॅरेक्टर? हां, वेगळं कॅरेक्टर म्हणजे माझ्या लावणीला बघून ते कॅरेक्टर लिहिलं गेलं होतं. अच्छा. हां, म्हणजे मी लावणी करतो आणि मी त्याच्यानंतर मी नॉर्मल पण असतो, हे बघून ते केलं होतं. अतुल हंबीर म्हणून आहेत डायरेक्टर, लेखक सगळं तेच, तर त्यांनी केलं होतं ते, आणि खूप छान अनुभव आला होता.
ग्रेट. म्हणजे तोही एक्सपिरियन्स आहे खूप. तुझ्या. हो. आणि ना अजून एक विचारायचं होतं मला की आता रंगमंचावरची जी लावणी आहे आणि आपली म्हणजे कॅमेरांसमोर आणि याच्यासमोर 4 चौकटीत आपल्याला कॅमेराची दुनिया कम्प्लिटली वेगळी आहे हो. आणि रंगमंच म्हणजे समोर प्रेक्षक. हो. काय फरक आहे दोघांमध्ये सादर अ, करताना? काय तू बघ कसं आहे माहिती आहे का, मी अजून तो अनुभवला नाही. कॅमेऱ्यावाला नाही अनुभवलाय मी. ओके. पण एक सांगेन की कॅमेरामध्ये कसं असतं, म्हणजे माझं बघण्याचा दृष्टिकोन सांगतोय ना की ते खराब आहे हे नाही म्हणत आहे मी. कसं असतं की आपण स्टेजवरती असतो ना, दिलखुलास असतो आपण. मला इथेच असं टर्न घ्यायचा आहे किंवा मला इथे हे एक्सप्रेशन्स द्यायचे आहे किंवा मला त्यांनी सांगितलंय फक्त एवढाच हात आला पाहिजे, ह्या गोष्टी नसतात स्टेजवरती. तिथे काय असतं, फक्त पब्लिक खेळवायचं आहे मला, पब्लिककडे बघून करायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस याची लावणी करचाल कॅमेऱ्याच्या समोर किंवा सिनेमातली असेल तर तिथे कसं असतं, तुम्हाला चारी बाजूकडून कॅमेरे असतात, कॅमेऱ्याकडे बघून तुम्हाला करायचं आहे. तिथे कट असतो, तुम्हाला एक एक्सप्रेशन दिलं कट किंवा तुम्ही एक लाईन म्हणालात कट, ह्या गोष्टी असतात. तो अनुभव नाही आला मला, पण मला जास्त आवडते ती स्टेजवरची लावणी, कारण तिथे काही कट नाही आहे. तिथे एकदा सुटला की सुटला, जिंकूनच परत आहे. रंगदेवतेची ती एक कृपा असते कलाकारावर. खरंच. एक असंही विचारायचं होतं की म्हणजे तमाशा सुरू होण्या अगोदर ढोलकी, हलगी, हार्मोनियम हे 1 तासाआधी का वाजवलं जातं? म्हणजे त्याचं एक असं असायचं, वातावरण निर्मिती म्हणतात त्याला. अच्छा. जुन्या काळामध्ये पब्लिसिटीसाठी काही सोर्स नव्हता. म्हणजे स्टेटस टाकला, समजलं, ह्या गोष्टी नव्हत्या पहिल्या. तर हे लोक काय करायचे, जसं आपला कार्यक्रम चालू झाला की त्याच्यामध्ये ढोलकी आणि हलगी याची जुगलबंदी असायची. मग पहिली थाप पडली की लोकांना कळायचं कार्यक्रम चालू झालाय. मग तिथून ते लोक यायला सुरू व्हायची. ती तोपर्यंत वाजायची जोपर्यंत गर्दी होत नाही. मग तिथून कार्यक्रम चालू व्हायचा. अच्छा. हे असं होतं पहिलं. आणि मग ते लावणीमध्ये जेव्हा स्त्रिया यायचे त्यावेळेला ते असं पदर तो घेतला जातो, ते म्हणजे तो प्रकारे डान्स की म्हणजे त्याच्या मागे काही रिझन आहे? ते कसं असायचं, ज्यावेळेस ती ढोलकी वगैरे वाजायची त्यावेळेस ती त्या स्त्रिया डान्स करायच्या ते पदर घेऊन. का तर लोकांना चेहरा नाही दिसला पाहिजे. अच्छा. मग गावातली सगळी लोक आली, ते मेन गावचे पुढारी, हे सगळी लोक आल्यानंतर मग ती पदर असं काढणार. मग त्यावेळेस ते लोकांना चेहरा दिसणार. हे त्याच्या मागचं कारण आहे. असा गमतीशीर किस्सा घडलाय का की तुला हसायला येतं अजून पण, म्हणजे कुठे ते शो केलायस आणि अजूनही आठवलं की नाही तो किस्सा विसरू नाही शकत, असा एक मजेशीर किस्सा घडलाय? मी एक शो केला होता, आपल्या मुंबईमध्येच शो केलेला. तो माझा मित्रच आहे, त्याने मला शोला बोलवलं. मी लावणी वगैरे केली, सगळं झालं आणि त्यानंतर असं होतं की आपल्याला जेवायला जायचं आहे. तर सगळे माझे वेट करत होते. मी घरी गेलो, म्हणजे माझ्या रूमवरती गेलो, चेंज केलं आणि मी आहे या नॉर्मल गेटअपमध्ये येऊन मी उभं राहिलो. त्यावेळेस सगळ्यांचं म्हणजे ते आवरावर वगैरे चालू होते, टाईम लागत होता. मग मी तिथे एक 4-5 लोकांचं असं संभाषण चालू होतं लावणीवरती, शोजवरती किंवा कार्यक्रमावरती, आणि तिथे मी उभं होतो. त्यांचं असं डिस्कशन चालू होतं, काय मस्त डान्स केला, किंवा एक मुलगा असून किती सुंदर डान्स केला. अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या मला कळू शकत नव्हत्या, त्या मला कळाल्या. आणि मी तिथंच उभा आहे त्या लोकांसोबत. आणि जसं माझा मित्र आला आणि त्यांना बोलला, चला आपण आता जाऊया. ते बोलले, अरे थांब ना, त्यांना येऊ दे ना. ते बोलले, कोण आला? ते बोलले, अरे ते तुझे मित्र लावणीवाले, येऊ दे ना. हा काय तो? म्हणजे टोटली अपोजिट डायरेक्शनमध्ये मी दिसतो ज्यावेळेस मी तयार होतो आणि त्यांना ओळखायला नाही आलं. तर एक मला असं अभिमान वाटतो की भाई, मी ज्यावेळेस पुरुष गेटअपमध्ये असतो त्यावेळेस मी वेगळा असतो आणि
ह्याच्यामध्ये. तर ते मला खूपदा अनुभवायला मिळालंय आणि त्याच्यावरती मला गंमती वाटते. तर मला एक फक्त विचारायचं होतं की लावणी तमाशे म्हणजे आपण जे चालतं तर बेसिकली कन्फ्युजन असतं काही लोकांमध्ये की लावणी तमाशा एकच आहे की तमाशातच लावणी आहे, म्हणजे काय प्रकार आहे तो एक? कसं आहे माहिती आहे का, लावणी 4 ठिकाणी केली जाते. एक म्हणजे ढोलकी जी कडाची तमाशा असतात त्याच्यामध्ये केली जाते. दुसरे टीव्ही चित्रपट आणि तिसरे म्हणजे संगीत वारी. तर आता पहिलं काय असेल तमाशा. तमाशात तर तुला माहिती आहे, एक असतं वातावरण निर्मिती, दुसरं असतं गण, मुजरा, गवळण, बतावणी आणि रंगबाजी आणि परत लावणी, परत मध्यांतर आणि मग उत्तरार्ध आणि मग वगनाट्य. हा तमाशा झाला. संगीत बारी म्हणजे नेमकं काय? एक हॉल असतो. हं. त्या हॉलमध्ये लावणी कलावंत स्त्रिया असतात. त्या तिथे परफॉर्म करत असतात. हं. म्हणजे तिथे मोठी मोठी बागायतदार लोकं किंवा मोठी ज्यांच्याकडे पैसा आहे हं. ती लोकं. थोडक्यात जुन्या काळात आपण म्हणायचं की पाटील लावणीला बसले. हं. म्हणजे पाटील म्हणजे कोण? म्हणजे कोणाचं आडनाव नाही आहे हे. हं. एक पहिलं पदवी असायची, बरोबर. गावचा म्होरक्या अच्छा. असं असायचं की ती गावचा पाटील आहे, ओके ओके. तो पाटील. हां. म्हणजे की त्याच्याकडे खूप पैसा आहे, तो हं. तो वाला माणूस असायचे. ते लोक अशी लावणी बघायला जातात. आजकालच्या ह्याच्यामध्ये जसं चंद्रमुखीमध्ये दाखवलेलं आहे हां, हां, हां. की एक स्त्री डान्स करते आणि खूप सारे लोक अशी बसलेले असतात हं. आणि तिथे लावणी सादर केली जाते. त्याला संगीत बारी म्हणतात आणि तिथे आपलं जी आपल्याला वाटते त्या लावणीची फरमाईश केली जाते. तर त्या स्त्रिया वर्षानुवर्ष तिथेच असतात. त्यांना समजा मुलं झाली तर त्यांना त्या मुलांचा काही उपयोग नसतो. अच्छा. पण मुली झाल्या ना, त्यांना त्यांचा फायदा असतो. म्हणजे हे जुन्या काळातलं, हां. आत्ताचं नाही सांगत आहे मी. हं. ते लोक काय करायचे, मुलगी झाली की ती परंपरा पुढे चालायची. हं. म्हणजे थोडक्यात काय आपलं जे जुनं कसं असायचं की जे चांभार समाज आहेत त्यांनी चांभाराचंच काम करायचं, लवार असतील लवाराचंच काम करायचं. म्हणजे तसंच त्यांचं होतं की तुम्ही माझी मुलगी पुढे जाऊन तेच करणार, मुलगा झाला की काहीच नाही. अच्छा. असं एक होतं. आजकाल तू बघशील तर त्यांच्या मुलीसुद्धा खूप शिकलेल्या आहेत. जर आपल्या इंडस्ट्रीमध्ये, लावणी इंडस्ट्रीमध्ये जर कोणी आलं असेल ह्याच्यामधून संगीत बारीमधून, मधु कांबीकर आहेत, अच्छा. माया जाधव आहेत, सुरेखा पुणेकर आहेत, अशा खूप सारे आहेत, ओके. आशाताई नगरकर. हे लोक संगीत बारीतून आले. पण आज ते कुठे आहेत? म्हणजे त्यांनी आपलं काय बोलतात एक काहीतरी नाव कमवलंय. असंच आता झालं, बदल झालेत. ही एक संगीत बारी आहे. काळाच्या गरजेला पण त्यांनी एक्सेप्ट केलं आणि हो. त्याच्यानुसार बदल करत गेलेत ते. अच्छा. एक पर्सनल लेवलवर क्वेश्चन करायचं होतं की आता बघ, म्हणजे तू भरपूर ठिकाणी शोज करतोस. हो. आणि एक पुरुष असून तू एक स्त्री वेश हे करतोस आणि अटायर करतोस आणि जेव्हा तू परफॉर्मन्स करतोस तर त्यावेळेला रंगमंचावर गेल्यानंतर ती पॉवर मिळते तुला आणि तू स्वतःला विसरून जाऊन तू बेधून जाऊन तू परफॉर्म करतोस. बरोबर. पण मग तेव्हा त्याचा आपल्या पर्सनल लाईफवर कधी इफेक्ट होतो का? एक तर ते एक, आणि सेकंड म्हणजे जे पब्लिक जे आहेत ते त्या म्हणजे पॉझिटिव्ह वेने तुझ्याकडे त्याच दृष्टीने बघतो की कधी असं तुला असं काही असं वाईट अनुभव आलाय त्यांच्याकडून कधी अशा कुठे शो मध्ये? तसं म्हणायला गेलं तर तसे येतात रे. पण कसं असतं माहिती आहे का, आता मी जर परफॉर्म करतोय तर माझा एक प्रेक्षक वर्ग थोडासा लांब असतो. पण ज्यावेळेस फोटो काढायला येतात ना लोक की बाबा हे करायचंय, मी म्हणेन माझ्या माता भगिनी आहेत ना, खूप ग्रेट आहेत. ते एवढ्या अडचणीतून पुढे जातात, सामना करतात ना. ते दिवसभरात लाखो लोकांच्या नजरा झेलतात त्या. कारण आम्ही ज्यावेळेस एक साडीमध्ये असतो ना, त्यावेळेस समोरचा माणूस काय नजरेने बघतो ना, लगेच समजू शकतो. का? कारण त्याची नजर जी फिरते ना अशी, म्हणजे कुठे बघतोय
हम्म. ते लगेच समजतं आणि मग आम्हाला पदर नीट करावा लागतो. मग त्यावरून मला असं वाटतं की यार आपल्या ज्या माता भगिनी आहेत, ज्या फिरतात बाहेर, ज्या नोकरीसाठी बाहेर जातात, त्या काय करत असतील किंवा अशा अडचणीतून कशा बाहेर निघत असतील. चला एक मी मुलगा आहे म्हणून मी कसाही निघू शकतो, हम्म. पण त्यांचं काय होत असेल हा मला खूपदा विचार येतो. आणि ज्यावेळेस पण जे लोक फोटो काढायला येतात आणि त्यांच्या नजरा बघतो ना मी, म्हणजे त्यांना माहिती असतं मी पुरुष आहे, हम्म. तरी पण त्यांना बघायचं असतं. हम्म. त्यांची क्युरियोसिटी असते की ह्याने नेमकं काय केलं असेल. हम्म. कळलं. खूप खूप सारे असे क्वेश्चन आहेत त्यांना आणि विचारतातही, पण त्यांना म्हणजे डायरेक्टली असं आपण उत्तर नाही देऊ शकत. पण त्यावेळेस आपण तेवढ्याच अदबीने तेवढ्याच याने त्यांना हँडल करायचं फोटो. आणि कुठल्या शोला आला अनुभव असा तुला? असं पर्टिक्युलर तर नाव नाही घेऊ शकत, पण आलाय अच्छा. बऱ्याच वेळा. म्हणजे जास्त करून कधी येतो ज्यावेळेस ओपन स्टेजला शो असतो, अच्छा, म्हणजे तेव्हा भरपूर यात्रा लोकं येतात. जत्रा. Correct. कारण कसं असतं की यात्रा जत्राच्या टायमाला 12 गावचे 12 लोक असतात, बरोबर. हम्म. त्यावेळेस कोणी एका गावचं नसतं किंवा त्या कमिटीला सुद्धा माहिती नसतं की हा कोणत्या गावचा आहे. त्यावेळेस तो अनुभव येतो. अच्छा. मग ही तुझी कला जोपासताना तुझ्या पर्सनल आयुष्यावर याचा इफेक्ट कधी झालाय का? म्हणजे इन अ नेगेटिव्ह वे म्हणण्यापेक्षा, किंवा की तू एन्जॉय करतोय जसं आहे तसं एक्सेप्ट केलंय त्यामुळे तू एन्जॉय करतोयस तू कधी? तसं खूपदा आलाय हम्म. आणि खूप लोक विचारतात पण हम्म. डायरेक्ट. हम्म. पण त्यांना हे नाही माहिती की आपण फक्त आपली कला जोपासतो आपण. हां, हम्म. तर ह्या गोष्टी त्यांना सांगाव्या लागतात. हे खूप मोठं दुर्दैव आहे. प्रत्येक वेळेला तू सगळ्यांना एक्सप्लेनेशन नाही देऊ ना? शकत. त्यावेळेस मग शांत बसावं लागतं आणि आपलं तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशी. कशाची. खरंच यार, म्हणजे इतका खडतर प्रवास आहे. आणि म्हणजे एखादी स्त्री लावणी करते तिचाही प्रवास तितकाच आहे, पण त्याहीपेक्षा हो. जास्त एक मुलगा लावणी करतो तेव्हा समाजाचे ते टोमणे असतात. त्याहून जास्त बोलणं, घरच्यांचं बोलणं आणि एक्सेप्टन्सची भीती. पहिली गोष्ट आधी ते एक्सेप्ट करतायत की नाही आधी आपल्याला, की आपण जी आपली. आणि दुसरी एक बाजू असते की त्या गोष्टीकडे एक कलेच्या नजरेने बघणं. कारण की ही एकंदरीत ही आपल्या अंगात असलेली कला एका कलाकाराला माहिती पडणं आणि ती कला जोपासणं आणि त्याला पुढे घेऊन जाणं, हे खरंच एक कलाकर्मीच करू शकतो. आणि म्हणून आमचा कलाकर्मी या शोचा ॲक्च्युली आमचा हाच एक फॉर्मॅट आहे की इथे येणारा प्रत्येक कलाकर्मी याने त्याच्या कलेला पुढे तो कसा जोपासतो आणि कसा सर्वाईव्ह करतो त्याच्या कलेला घेऊन एक इन अ पॉझिटिव्ह नोट. तर त्याचा हा स्ट्रगल ऑलवेज हा समोर आला पाहिजे. आणि ज्यांना त्या क्षेत्रामध्ये यायचं असेल त्यांना ते कितपत नॉलेजेबल असलं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न असतो की त्यांची कला समोर ठेवण्याची त्यांच्या. खरं तर मला त्या दिवशी जो फोन आला की असं असं आपण पॉडकास्ट करायचं आहे, मग त्यावेळेस मला एक म्हटलं अरे बापरे, म्हणजे खूप आनंद झाला. कारण खूप कमी लोकांना अशी क्युरियोसिटी असते की कलाकाराच्या जीवनात काय घडतंय हे सगळ्यांसमोर मांडायची. आणि ते कलाकार, तू जसं बोललास की कलाकाराला समजू शकतो. आणि शिवाय आपलं नाव हे कलाकर्मी आहे. तर खूप छान उपक्रम आहे हा, की एक कलाकाराला सगळ्या प्रेक्षकांसमोर म्हणजे काय बोलतो आपण, एक उधळण करून त्याच्या लाईफची स्ट्रगल काय आहे काय नाही आहे हे सगळं तुम्ही समजवून आणि एक्सप्लेन करून सांगताय. ते मला खूप आवडलं. आणि हे बघून अजून कोणीतरी मोटिवेशन घेत असेल तर हे त्याच्यापेक्षाही अजून चांगलं. कारण कलाकर्मीमध्ये सगळं आलं, त्याच्यामध्ये मी वेगळं काही बोलू नाही शकत आहे. तर सगळं टीमने तुम्ही खूप मेहनत घेताय आणि असे मोजके हिरे शोधून त्यांचं हे करताय. आता
मी माझंच नाही म्हणत आहे, पण अजून तू खूप मोठ्या मोठ्या लोकांचे पण घेतलेत पॉडकास्ट, त्यांच्यासाठी सांगतोय. तर खूप छान वाटलं मला, हे एक वेगळा अनुभव. थँक्यू सो मच. आणि आपले भरपूर असे कलाकार जे आहेत त्यांची कला ही सदैव पुढे असलीच पाहिजे, कारण की याचा संवाद आपल्या कर्माशी कायम असतो, तोच खरा कलाकर्मी असतो असं आम्ही म्हणतो. खरंच थँक्स दिगंबर, तू आलास आणि खूप मस्त वाटलं. आणि जो काही प्रवास दिगंबरसोबत होता त्याचा पूर्ण ओव्हरऑल त्याचा आर्टच्या रिलेटेड म्हणा किंवा त्याच्या लावणीचा जो काही प्रवास होता आणि त्याच्यावर दिलेली खडतर अशी उत्तरं जी होती एकदम स्पष्ट अशी, तर खूप शिकण्यासारखं होतं आणि खूप नॉलेजेबल होतं. खूप मजा आली आणि असं वाटत होतं की बोलत राहावं, गप्पा मारत राहाव्यात, विषय संपू नये, पण नाही तसं होऊ शकत. तर लवकरच भेटू आपण आता नवीन दुसऱ्या एका एपिसोडमध्ये एका नवीन कलाकर्मीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करताय तरच तुम्हाला पुढचा एपिसोड कधी येईल आणि कोणता असेल तो एपिसोड ते तुम्हाला कळेल. आणि लाईक तर कराच, शेअर तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला आवडेल. नो फोर्स, पण तुम्ही करा नक्कीच. थँक्यू सो मच. थँक्स. थँक्यू.